पाहिजे असं शासनाचा नियम आहे, धोरण आहे। मग असं असताना देखील सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्याच्या नगरपंचायती झालेल्या आहे, मात्र सिंधुदुर्ग नगरीची नगरपंचायत होऊ शकलेली नाही। हा विचार हे मग का होऊ शकला नाही? उदाहरण सांगतो की चंदगडमध्ये बाजूचा कोल्हापूर जिल्हा, तिथे पण अशीच परिस्थिती होती की तिथे ग्रामपंचायतीचे मध्ये अनेक वर्ष सरपंच होता, मोठी ग्रामपंचायत तालुक्याची। शेवटी नागरिक एकत्र आले, तिथले पत्रकार एकत्र आले आणि त्याने आंदोलन छेडलं आणि मग तिथे नगरपंचायत अस्तित्वात आली। तर आपल्याला हेच करायचं आहे, फक्त आम्ही पुढाकार घेतलेल्या पत्रकारांनी, पण हे आंदोलन आपल्याला सगळ्यांना, हे सिंधुदुर्ग नगरीतील नागरिकांनी पुढे न्यायचं आहे। एवढंच नव्हे तर जिल्ह्यातल्या सगळे जे पॉलिटिशियन असतील, आगरे साहेब असतील, आमच्यात संतोष कदम तिकडनं कसालचे आहेत किंवा अन्य जिल्ह्यातील लोक येतील, त्या सगळ्यांचा सपोर्ट असल्याशिवाय ही नगरपंचायत होणार नाही। मुळात परिस्थिती अशी आहे की सगळा प्रस्ताव नगरविकास खात्याकडे गेलेला आहे, प्राथमिक उद्घोषणा व्हायची ती झालेली आहे, हरकती सूचना दिलेल्या आहेत, फक्त मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय होऊन त्याचा प्रशासक नेमण्याचा आदेश व्हायला एवढीच प्रक्रिया बाकी आहे। मग ही प्रक्रिया सहज होऊ शकते आणि त्यासाठी हा आंदोलनाचा आपण मशाल पेटवलेली आहे। जोपर्यंत नगरपंचायत होत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही, या एवढी विनंती मी आपल्या सर्वांना करतो आहे। आणि या ठिकाणी सुप्रिया वालालकर माजी पंचायत समिती सदस्य, चव्हाण साहेब आलेले आहेत आणि छोटू पारकर आलेले आहेत। यात आमच्या सर्व सहकार्यांचं, नागरिकांचं इथल्या सहर्ष स्वागत। आपल्याला मुद्दाम शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय आगरे हे या ठिकाणी आलेले आहेत। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांचे जवळचे संबंध आहेत अशी बातमी आम्हाला आहे, तर आणि त्यांच्याकडेच नगरविकास खातं आहे मुख्यमंत्र्यांकडे, तर ते अधिक पद्धतीने त्यांनी चांगल्या पद्धतीने ते मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचू शकतील। तर त्यासाठी मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं। नमस्कार। खरोखरच ओरोसमध्ये नगरपंचायत व्हावी ही तुमची जशी इच्छा आहे तशी प्रत्येक सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या व्यक्तीची इच्छा आहे। आपले ह्याच्या आधी 2.5 वर्षापूर्वी ज्यावेळी उदय सामंत पालकमंत्री होते त्यावेळी त्यांनी बऱ्यापैकी याचा प्रयत्न केलेला होता। तर आता नजीकच्या काळात आपण याच्यासाठी 100% प्रयत्न करू। 8 आणि 9 तारीखला उदयजी सामंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत, त्यावेळी मी तुमची ठराविक जणांची भेट करून देतो आणि मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन त्याचेही आपण पाठपुरावा करूया। आपले ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण आहेत, आमचे नेते नारायण राणे आहेत, यांची आपण भेट घेऊन लवकरात लवकर हा प्रश्न निकाली काढू एवढी मी ग्वाही देतो। 100% तुमचं काम आपण लवकरात लवकर आचारसंहिता लागायच्या आधी नगरपंचायत घोषित होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करू। आणि 8 आणि 9 तारीखला ज्यावेळी उदय सामंत असतील त्यावेळी कृपया करून आपण यावं ही मी तुम्हाला विनंती करतो। आणि तुम्ही आता उपोषणाला बसू नये असं मी विनंती करतो, तरी माझ्या याला मान द्या आणि तुम्ही थांबा। कलेक्टर साहेबांकडून आश्वासन मिळून दे, त्याच्यानंतर उपोषण मागे घेतलं। ओके चालेल। जो प्रश्न आहे तो निकाली काढायला पाहिजे, त्यांनी असं आम्हाला आश्वासित केलं पाहिजे आणि हमी दिली पाहिजे की इलेक्शनच्या अगोदर काम होईल म्हणून, नाहीतर सर्व पूर्ण याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन छेडण्यात येईल। एकदम निश्चित नगरपंचायतीसाठी सर्वांच्या भावना तीव्र आहेत आणि मगाशी जेटे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जरी सिंधुदुर्ग नगरीत इथे राहत नसलो तरी गेली कित्येक वर्ष आम्ही इथे काम करत आहोत, त्यामुळे खरं कर्मभूमी आमची आहे आणि ती कर्मभूमी फार चांगली सुंदर दिसली पाहिजे ही सगळ्यांची आमची भावना आहे। त्यामुळे आम्ही ह्याच्यामध्ये उतरलेलो आहोत। या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य अमित भोगले हे उपस्थित आहेत, त्याचबरोबर रामचंद्र घोगळे उपस्थित आहेत, या सर्वांचं मी स्वागत करतो। योगेश तावडे हेही उपस्थित आहेत। माफ करा कारण नावं सगळ्यांचीच आम्हाला माहीत असतील असं नाही, कृपया आपण सगळ्यांनी एकाने सांगितलं तर त्यांची नावं घेणं सोपं पडेल। एखादं नाव चुकलं तर आम्हाला माफ करावं। आपला सर्वांचा खूप चांगला सपोर्ट मिळत आहे। अणाव पोलीस पाटील बोलतायत। सर्वांना नमस्कार। या ठिकाणी पत्रकारांच्या वतीनं जे धरणं आंदोलन धरलेलं आहे त्यांना अणाव गावाच्या वतीनं खरंच मी पाठिंबा यासाठी देतोय की अणाव गावामध्ये बरेच समस्या आहेत। ह्या समस्या केवळ ग्रामपंचायतीतून सुटू शकतील असे मला वाटत नाही, पण नगरपंचायत झाली तर खरंच सुटू शकतील। त्यामुळे हे जे सुरुवात केलेली आहे पत्रकारांनी यांना खरंच मी धन्यवाद देतोय आणि सर्व पत्रकारांचं या ठिकाणी स्वागत यासाठी करतोय की त्यांनी हा विषय या ठिकाणी उचलून धरलेला आहे
मला खूप आनंद वाटतो की पत्रकारांना या गोष्टीची काहीच गरज नाही आहे, तरी सुद्धा त्यांनी हा विषय आपल्या मनावर घेऊन धरणं आंदोलन केलेलं आहे. खूप चांगला आणि स्तुत्य उपक्रम केलेला असल्यामुळे मी त्यांना प्रथमतः धन्यवाद देतोय. आज आपल्या जिल्ह्याची अशी अवस्था झालेली आहे की न घरका न घाटका असा विषय झालेला आहे. मी एक उदाहरण देऊन आपल्याला सांगतोय की या ठिकाणी जवळजवळ 1.5-2 कोटी रुपये खर्च करून धरणावरती सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. आज आपण त्या ठिकाणी 5 मिनिटं सुद्धा बसू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. या ठिकाणी जे नागरिक आहेत ते अस्वच्छता आहेच, पण रस्त्या पाण्यापासून सगळी जी असुविधा आहे याला वाली कोण नाही आहे. त्यासाठी एक नगरपालिका किंवा नगरपंचायत होणं खरंच गरजेची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी जो स्तुत्य उपक्रम केला आणि त्यांनी जी सुरुवात केली ती सिंधुदुर्ग नगरी मुख्यालय पत्रकार संघाला खरंच धन्यवाद आम्ही देतोय की अशा प्रकारच्या या सगळ्या आपल्याला स्तुत्य उपक्रमाला आम्ही सगळे पाठिंबा देतोय. मी एक सामान्य पोलीस पाटील म्हणून नाही तर सामान्य नागरिक म्हणून याच्यामध्ये सहभागी यासाठी झालेलो आहे की लोकांचे प्रश्न सोडवताना आपण या ठिकाणी सहकार्य जर आपल्याला होत नसेल, निधी जर मिळत नसेल, तर आपण लोकांचे प्रश्न रस्ते पाणी आपण सोडवू शकणार नाही. ही खरी परिस्थिती आहे. आज जवळजवळ 30 वर्ष झाली या ठिकाणी. 30 वर्षामध्ये कोणताही या नगरीमध्ये बदल झालेला नाही आणि हा बदल जर आपल्याला व्हायचा असेल तर नगरपंचायतीशिवाय पर्याय नाही, हे आम्हाला सुद्धा आता मान्य झालेलं आहे. त्यामुळे पूर्णपणे आम्ही या नगरपंचायत होण्यासाठी सहकार्य करू असंही आम्ही आपल्या सर्वांना ग्वाही देतोय. आणि आपण जे केलेलं हे जे आंदोलन आहे या आंदोलनाला आम्ही सहकार्य करतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही सुरुवात केलेली आहे, आम्ही सगळे आमच्या तुमच्या पाठीशी आहोत एवढं सांगून मी संपवतो. धन्यवाद. धन्यवाद साहेब. आम्हाला सोबत पाहिजेत सगळे, आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन चालायचं आहे. आम्ही पुढे आणि आमच्या मागून असं नको. आपण सगळेजण एकत्र आहोत, सगळे मिळून नगरपंचायतीसाठी प्रयत्न करूया. बरेच गोष्टी आहेत ज्या हळूहळू करायच्या आहेत आपल्याला, पण सर्वात सुरुवातीला नगरपंचायत. भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंतजी, त्याचबरोबर भाई सावंत, ओरोस उपसरपंच गौरव घाडीगावकर हे इथे आलेले आहेत. आम्ही त्यांचं स्वागत करतो. श्री सदाशिव कदम, सुनील जाधव हे उपस्थित आहेत. या सगळ्यांचं आम्ही स्वागत करतो. सुनील जाधव हे आपले विचार मांडतायत. त्यांना विनंती करतो की त्यांनी महाराष्ट्राचा अर्धदैव छत्रपती शिवरायाला वंदन करतोय. त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर पत्रकार ज्यांच्यामुळे पत्रकार संघ आज एकवटला आहे ते बाळशास्त्री जांभेकर, त्यांचं देखील या आजच्या या मंचाच्या वतीने मी त्यांना देखील अभिवादन करतोय. खर तर आपली भारतीय राज्यघटनेचा जर आपण आज अभ्यास केला तर संविधान हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. ते संविधान हे 4 गोष्टीवर अवलंबून आहे. तर पहिल्यांदा मी बोलतोय ते कायदेमंडळ, विधिमंडळ, प्रशासन आणि चौथी गोष्ट आहे ती म्हणजे पत्रकारिता. आज पत्रकारितेचा जर विचार केला तर जो पत्रकारिता आहे तो 4था स्तंभ आहे. आणि ज्यावेळी 4था स्तंभ ज्या वेळेला जमिनीवर उतरतो त्यावेळी प्रशासनाला नमावं लागतं. हे आजपर्यंत सगळ्यांनी बघितलंच असेल. त्यामुळे आणि ही काही आजची गोष्ट नाहीये. ज्यावेळी पत्रकारिता सुरू झाली त्यावेळी लोकमान्य टिळकांनी देखील त्याच पद्धतीने प्रहार केला इंग्रजांवरती आणि इंग्रज नमले आणि 1947 साली भारत स्वतंत्र झाला. त्याच्यामुळे पत्रकारांची काय ताकद आहे हे संपूर्ण देशाला माहिती आहे, ते जगाला देखील माहिती आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी पत्रकारांचं अभिनंदन करतो की त्यांनी चांगल्या प्रकारे आजचं हे आंदोलन त्यांनी आयोजित केलंय. त्याचबरोबर एक महत्वाची गोष्ट आहे म्हणजे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की लोकशाही जी काय आहे, लोकशाही ती समता, बंधुत्व, स्वातंत्र्य आणि न्याय या 4 गोष्टींवर अवलंबून आहे. त्यापैकी न्याय जर आपल्याला मिळत नसेल तर न्याय मिळवण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल आणि तो न्याय आपण मिळवणार आहोत. त्यासाठी पुन्हा एकदा सर्व बांधवांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहात. त्यानंतर एक महत्वाची गोष्ट म्हणजे 1981 साली सिंधुदुर्ग जिल्ह्याची स्थापना झाली. रत्नागिरीचं विभाजन होऊन सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली. तर दुसरीकडे
औरंगाबादची विभाजन होऊन जालना जिल्ह्याची निर्मिती झाली. आज जालना जिल्ह्याची जर आपण अभ्यास केला असेल जालना जिल्ह्याचा, तर या 4 जालन्यामध्ये आता महानगरपालिकेचं साहेब सावंतसाहेब महानगरपालिकेची घोषणा होते, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अजून नगरपंचायत होऊ शकत नाही. याच्यापेक्षा दुर्दैव काहीच नाहीये. महाराष्ट्राचं जे मुख्यमंत्री पद आहे ते नानाराव राणे साहेबांनी भूषवलंय आणि हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं जात आहेत, परंतु आपली नगरपंचायत होऊ शकली नाही. हे देखील आपल्याला दुर्दैव आहे आणि आपल्या सर्व ते मान्य करावं लागणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. जरा मागे जातोय, 2014 साली माननीय छोटू पारकर, त्याच्यानंतर आपले PC परब, हो ना छोटू, PC अनावकर, त्याचबरोबर डॉक्टर सावंत, जान्हवी सावंत, या सर्वच लोकांनी, संजय परब, विलास अडकर असतील, या सर्वच लोकांनी 2014 साली खऱ्या अर्थाने नगरपंचायत व्हावी म्हणून एक आंदोलन उभारलं. आंदोलन म्हणजे ते रस्त्यावरचं आंदोलन नव्हतं, तर ते 3ही गावाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना एकत्र घेऊन त्यामध्ये विशेष नाव घ्यायचं राहिलं परशुराम परब यांचं, की परशुराम परब देखील त्यावेळेला होते. तर 2014 साली ही सुरुवात झाली आहे. भाई सावंत पण होते, माझ्या माहितीप्रमाणे बरेच लोकांनी आपापल्या पद्धतीने ती मेहनत घेतली. त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते आणि त्यांच्याकडे नगर विकास खातं होतं. छोटू पारकर हे नेहमीच माझ्या माहितीप्रमाणे 8 ते 10 वेळेला प्रथम मंत्रालयात जाऊन त्यांनी ती पहिली नोटिफिकेशन काढली, परंतु पहिल्या नोटिफिकेशन नंतर दुसऱ्या नोटिफिकेशनला एवढा वेळ लागलाय, तो 2023 संपत आला, 2024 उजाडलंय. म्हणजे तब्बल 10 वर्षाचा कालखंड उलटला तरी आपण नगरपंचायत करू शकलो नाही. हे आपलं ओरोस, रामनवळे, अनाव या 3 गावांच्या ग्रामस्थांचं म्हणण्यापेक्षा आपल्या राजकारणी जे पुढारी म्हणतो आपण, त्या 3 सगळ्या पुढाऱ्यांचं फेल्युअर आहे. आणि हे फेल्युअर आपल्याला आता विजयात संपादन करायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आपली एकजूट करावी लागेल. आणि ज्या वेळेला आपण एकजूट करू त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्या नगरपंचायत होईल. मी पुन्हा एकदा आजच्या या सभेस उपस्थित असलेल्या सर्वच मान्यवरांना विनंती करतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या वतीने जी काही मदत लागेल, ज्या गरज लागेल त्यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आम्ही उपस्थित राहू आणि जे तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने वागू. आणि पुन्हा एकदा ओरोस सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत व्हावी यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया अशी विनंती करतो आणि मी 2 शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझी विनंती आहे, नाही बरोबर आहे माझे, हो हो नाही, माझी विनंती आमची सगळ्या पत्रकारांची, हे आपण व्यासपीठ गोळा केलेलं आहे, मेहनतीने केलेलं आहे, प्रत्येकाने प्रयत्न केलेले आहे. तर आपल्याला मागे कोणी काय केलं हे बोलू नका, याच्या पुढे आपल्याला काय करायचं आहे हे सगळ्यांनी बोला आणि राजकीय विचार अजिबात व्यक्त नको प्लीज, आमची विनंती आहे. म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहोत, तर तेवढं सगळ्यांनी करा. या आंदोलनाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत व्हावी यासाठी मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने धरणे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. सगळ्यांच्या भावना तीव्र असल्याने सर्वांचा पाठिंबा याला मिळत आहे. तसाच सर्व पक्षीय सगळ्यांचाच ही नगरपंचायत व्हावी असं इच्छा आहे. त्यामुळे ही सगळी विनंती आहे की राजकीय विषय न घेता ही नगरपंचायत कशी होईल, त्याच्यासाठी काय करता येईल याचं मार्गदर्शन या ठिकाणाहून हो. या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्या सगळ्यांचं स्वागत करतो. यामध्ये अरविंद सावंत, डॉक्टर अशोक महिंद्रे, श्रीमती मेघना उपानेकर, शंकर ओरोसकर, शंकर भोगले, चंद्रकांत सावंत,
परशुराम परब, गुरुप्रसाद दळवी, विजय चव्हाण, गोविंद वारंग, नामदेव मटकर, अरुण संसूरकर, मधुकर जाधव, संजय आंग्रे, संतोष परब, सुप्रियाजी वालावलकर, जयश्री चव्हाण, भक्ती पळसमकर, पांडुरंग मालणकर, बाळू कांदळे, अमित भोगले, विनायक गावकर, नारायण मांजरेकर, बाळकृष्ण शिरवणकर, आनंदभाई सावंत, प्रभाकरजी सावंत, दादा साहिल, बाळकृष्ण चव्हाण, वत्सला तारी, रामचंद्र घोगळे, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय उमेशजी तोरसकर हे सर्व उपस्थित आहेत. या सर्वांचं आम्ही स्वागत करतो. आत्ताही काही जणांचं इथे आगमन झालेलं आहे. महिला मातृशक्ती जी सगळ्यात आवश्यक असते यामध्ये, त्या शक्तीचंही इथे आगमन झालेलं आहे. या सर्वांचं आम्ही स्वागत करतो. मी इथे घोगळे यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. हॅलो, नमस्कार. पत्रकार मित्रांचे आधी सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि आपण सर्व ग्रामस्थ, ओरोस, रानबांबळी प्राधिकरणातले सर्व अधिकारी, निवृत्त सर्व अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ आणि ज्या पोस्टीकडे आपण सर्वजण या विषयाला पाठपुरावा करण्यासाठी जमलेलो आहोत. तर म्हणजे हा विषय हा फार जुना विषय आहे. जिल्हा केंद्र स्थापन झाल्यानंतर काही वर्षानंतर खूप इथले बरेचसे जे तरुण तडफदार भाषण करता येतात आत्मीयतेने, आवडीने, त्यांचे बरेचसे पालक, त्यांचे वडील, त्यांचे काका, काही लोक रानबांबळीचे ओरोसचे काही हयात पण आहेत, त्यांनी पाठपुरावा केला. त्याच्यामध्ये काही सदानंद सावंत काका आहेत, रानबांबळीचे 2-4 लोक आहेत, ओरोसचे 2-4 लोक आहेत, आज हयात नाहीत. त्यांची पण मी आठवण करून देतो. आणि प्राधिकरणाच्या नंतर ह्या ठिकाणी नगरपालिका होऊन प्राधिकरणातल्या लोकांना सोयी सवलती मिळाव्यात. त्याचबरोबर ओरोस ही अत्यंत जिल्हा केंद्रात, संपूर्ण जिल्ह्यात किंवा राज्यामध्ये नामांकित अशी नगरपालिका व्हावी, यासाठी आतापर्यंत खूप वेळा प्रयत्न केलेले होते. सगळ्या पक्षाचे लोक आले, त्यांचे मंत्रिमंडळ आले, त्यांचे मंत्री आले, पालकमंत्री आले, त्यांनी आपापल्या प्रयत्न केले. मात्र माझ्या माहितीप्रमाणे अधिकारी वर्गाने, उच्च पदस्थ संबंधित अधिकाऱ्यांनी त्याचा पाठपुरावा किंवा प्रोजेक्ट प्रॉपर बनवलेला नाही. त्याच्यामुळे हवं तसं त्याला फंड अजूनपर्यंत देण्यात आलेला नाही. तर त्याप्रमाणे ह्याच्यानंतर आपण जर ही पहिली मिटिंग असल्यामुळे मी जास्त काय बोललो नाही, कारण ह्याच्यामध्ये बरेचसे तरुण लोक आहेत. त्या तरुणांनी जर मनावर जर घेतलं आणि आम्ही त्यांना मनापासून साथ दिली, तर तरुणांना मी एकच विनंती करतो, तुमचा पक्ष मत तुम्ही तुमच्या बाजूला ठेवा. पण ह्याच्यानंतर ह्या प्राधिकरणासाठी, नगरपालिकेसाठी आपण सर्वजण मनापासून जमूया, त्याच्या पक्ष आणूया नको. आणि लवकरात लवकर प्रशासनाला, पालकमंत्र्यांना नगरपालिका होण्यासाठी जास्तीत जास्त मनापासून प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी ओरोस सरपंच माननीय आशा बोरगुरे ते आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. त्याचबरोबर जान्हवी सावंत मॅडम आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. ज्येष्ठ पत्रकार राजन चव्हाण साहेब हेही आलेले आहेत, त्यांचंही स्वागत. या ठिकाणी अरविंदजी सावंत उपस्थित आहेत, त्यांना मी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मला
मला वाटतं आपण जरा एक विचार करूया असा की आपण सगळ्यांनी मिळून माईकवर बोलण्यापेक्षा एक जरा चर्चा करूया की काय करता येईल, सद्यस्थिती काय आहे. बोलू दे, थोडं बोलू दे आणि नंतर चर्चा पण त्याच्यावर करूया की काय करता येईल. आपलं झालं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं इथे आपल्याला कोणाला निवडणुकीला उभं राहण्यासाठी इथे आलेलो नाही आहोत किंवा त्याचा फायदा घ्यायचा आहे असं नाहीये. तर आपल्याला नगरपंचायत झाली पाहिजे. नगरपंचायत झाली पाहिजे तर त्यासाठी काय केलं पाहिजे, याची आपण काय स्टेप घेतल्या पाहिजे याची आपण नंतर चर्चाही करूया. त्याच्या अगोदर जान्हवी सावंत मॅडमला विनंती करतो की त्यांनी आपले विचार मांडावेत. असं काय नाही, जोई बसून सुद्धा असतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सिंधुदुर्गातल्या आमच्या पत्रकारांचं म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांचा जो आपण वारसा पुढे चालवत आहात त्याबद्दल सगळ्यात प्रथम मी पत्रकारांचं अभिनंदन करते. कारण पत्रकार म्हटलं की तो जे काही घडतंय समाजात ते लिहायचं आणि आपलं काम करायचं, एवढं न थांबता आपली लेखणी चालवण्यापलीकडे समाजात जे काही घडतंय किंवा जे वाटतंय ते टिपताय आणि अशा पद्धतीने ज्या काही तुम्ही पुढाकार घेताय किंवा आपण म्हणूया सगळ्यांना तुम्ही एकत्र बांधून जो महत्वाचा विषय होता तू काढू का मी काढू असं करत आजपर्यंत तो रखडला असेल किंवा इतर काही कारण असतील, पण आज आम्हा सगळ्यांना तुम्ही एका व्यासपीठावर आणलं आणि आज आम्ही जे काही इथे बसलेलो आहोत सगळ्या पक्षाचे असतील, बिगर पक्षी असतील, जनता असेल, ही उत्स्फूर्तपणे आज तुमच्याकडे सामील झाले या कार्यक्रमामध्ये किंवा या संघर्षामध्ये. त्या संघर्षाला सगळ्यांची साथ आहे. पण सगळ्यात पहिला जो झेंडा तुम्ही पुढे नेलात त्याबद्दल आधी पत्रकारांचं खरंच मनापासून कौतुक. कारण हा विषय तुमच्या मनात सतत रेंगाळत असायचा, पण त्याच्यासाठी आपण पाऊल उचललं पाहिजे म्हणून जी काही तुम्ही ध्येयधोरणं आखलात आणि जे केलात त्यासाठी खरोखर सांगते पुन्हा एकदा पत्रकारांचं मनापासून अभिनंदन. नगरपंचायत व्हावी इथे बसलेल्या प्रत्येकाची ती इच्छा आहे. कारण जसं जसं ओरस या गावाचं किंवा रानबांबोळी आणि आणाव या गावाचं नागरीकरणामध्ये थोडंसं रूपांतर व्हायला लागलं, लोकसंख्या वाढायला लागली, बाहेरून येणारे लोक इथे आपापली घरं बांधायला लागली आणि खऱ्या अर्थाने नागरी समस्या जाणवू लागल्या आणि त्याचबरोबर समस्यांच्या व्यतिरिक्त सोयी सुविधा सुद्धा असाव्यात असं वाटू लागलं आणि कुठेतरी नगरपंचायतचा आपण म्हणूया मुहूर्तमेढ प्रत्येकाच्या मनात रुजली गेली. मी आपली माझी माहिती शेअर करते. ज्या वेळेला आम्ही जिल्हा परिषदेमध्ये सगळेजण होतो त्यावेळेला हा विषय जरा जोरात सुरू होता आणि सहज चर्चा करता करता आम्ही एक कागद द्यायला रवींद्रन साहेबांना गेलो आणि त्यांच्याशी चर्चा करताना असं जाणवलं की नगरपंचायतचं कागद गेले होते पण ते हरवले आणि ते हरवले असं समजल्यानंतर म्हटलं चला आता जरा काय म्हणतात भटाच्या लग्नाला शेंडीपासून सुरुवात तसं आपण करूया. आणि मला आठवतंय की 7 जुलै 2015 मी स्वतः एक निवेदन घेऊन त्यावेळेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जे नगर विकासचे पण मंत्री होते त्यांच्याकडे गेले. माझ्याबरोबर केसरकर तेव्हा पालकमंत्री म्हणून होते आणि मी त्यांच्याकडे हा विषय मांडला की साहेब असं असं आहे आणि अशा पद्धतीने होऊ शकतं. आणि त्यावेळेला एक शासनाचा GR होता जिथे लोकसंख्येची अट शिथिल होती, तो धागा पकडून मी त्यांच्याकडे हा विषय मांडला. त्या फडणवीस साहेबांनी सुद्धा त्यावेळेला तात्काळ ते मान्य केलं, त्यांनी हे ओळखली आणि त्यांचे जे सचिव होते मिलिंद म्हैसकर त्यांना त्यांनी तसे आदेश दिले. आणि मला वाटतं त्यानंतर 28 ऑगस्ट 2015 नगर मंत्रालय 19 यांच्याकडनं रवींद्रन साहेबांना एक पत्र आलं आणि अभिप्राय मागवण्यात आला आणि रवींद्रन साहेबांनी 10 ऑक्टोबरला तो अभिप्राय पाठवला. त्याच्यात काही कागदपत्रांच्या त्रुटी होत्या आणि त्या त्रुटी मग 26 ऑक्टोबरला आपण त्यांना पुन्हा पाठवल्या. हे सगळं सांगण्याचं कारण कारण ज्या त्रुटी आणि कागदपत्र पोस्टाद्वारे म्हणजे रजिस्टरद्वारे जात होती त्याच्यामध्ये थोडंसं आमचे डॉक्टर फार आग्रही असल्याने ते सुद्धा हाती कागदपत्र नेऊन देत होते. उद्देश इतकाच होता की नगरपंचायत व्हावी, बाकी कुठलाच उद्देश नव्हता. आणि ती त्रुटीची पूर्तता करून मला वाटते 16 जानेवारीला गॅझेट प्रसिद्ध झालं, अधिसूचना आली आणि हरकती मागवा असं जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं आणि हरकतीसाठी 1 महिना दिला होता, 30 दिवसांची मुदत. आणि त्यानंतर साधारणतः 16 मार्च 2016 फाईल तयार झाली आणि ती फाईल मुख्यमंत्र्यांच्या टेबलावर गेली. पण कुठल्या काय आपण म्हणतो माशी शिंकली माहिती नाही किंवा कुठल्या इतर गोष्टींनी माहिती नाही, पण ती फाईल तिथेच होल्ड करण्यात आली. आज 7-8 वर्ष झाली एका सहीसाठी खरं तर नगरपंचायत राहिलेली आहे. आणि आज आपल्या सगळ्यांच्या पुढाकाराने आपण सगळ्यांनी पुढाकार घेऊन ही नगरपंचायत व्हावी अशी आमची नक्कीच इच्छा आहे. यामध्ये एक सांगेन, सगळ्यांचं सहकार्य खूप मोलाचं होतं. त्यावेळेला खरं तर पक्ष बाजूला ठेवून
परशुराम परब रानबामुळीतनं म्हणजे ज्या वर्ष त्यावेळेला सुद्धा त्रासदायक ठरणार आहेत. त्याच्यामुळे जसं आपण नगर विकास आपण पुढे रेटतोय त्याच पद्धतीने ह्या पेन्सिल नोंदी काढण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया एवढं सांगते आणि मला बोलायला दिल्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त करते. जय हिंद, जय महाराज. प्रभाकर सावंत आपण 2 शब्द जरा या ठिकाणी दैनिक प्रहारचे संपादक माननीय संतोषजी वायगंडकर यांची उपस्थिती झालेली आहे. त्यांचं स्वागत करतो. ते जिल्हा पत्रकार संघाचे माजी अध्यक्षही आहेत. या ठिकाणी जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय उमेशजी तोरसकर उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडं मनोगत व्यक्त आपलं करावं. आज सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत व्हावी यासाठी आमच्या जिल्हा मुख्यालय पत्रकार समितीने पुढाकार घेऊन पाठपुराव्यासाठी आंदोलन सुरू केले. त्या आंदोलनात सर्वप्रथम मी सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून त्यांना पूर्णपणे पाठिंबा देत आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले सर्वपक्षीय मान्यवर मंडळी येथे उपस्थित आहे. सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे की पत्रकारांनी सुरू केलेल्या आंदोलनाला सर्वपक्षीय लोक येथे उपस्थित आहेत. हीच सगळ्यात दमेची बाजू आहे आणि त्या अनुषंगाने नगरपंचायत लवकरात लवकर होईल अशी आपण सर्वांनी आशा व्यक्त करूया. एक महत्वाची गोष्ट आहे की मुंबई गोवा हायवे सुद्धा होण्यासाठी त्यावेळी पत्रकारांनी आंदोलन केलं होतं. आपल्या अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद आणि त्यानंतर आपल्या सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, रत्नागिरी असू नये, रायगड असू नये, सर्व पत्रकारांनी पुढाकार घेतला. एखाद्या गोष्टी पत्रकारांनी पुढाकार घेतला की तो प्रश्न फारसा प्रलंबित राहणार नाही अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. खरं तर जिल्हा मुख्यालय झाल्यानंतर इथे नगरपंचायत व्हायला हवी, कारण ज्या पद्धतीने विकास अन्य तालुक्यांचा झाला तसा सुद्धा जिल्हा मुख्यालयाचा होऊ शकतो. पूर्वीच्या काळात आमचे सदानंद सावंत मित्र आहेत, आज त्यांचे चिरंजीव इथे आहेत बाई सावंत. त्या काळात त्यांनी ज्या पद्धतीने भाडेकरू संघाच्या माध्यमातून ते जिल्ह्यात येत होते त्यावेळी आमची आणि त्यांची खास मैत्री झालेली होती. त्या काळात सुद्धा व्ही वरसकर असू दे, आपले सदानंद सावंत असू दे आणि या भागातले प्रमोद परब किंवा अन्य सगळे मंडळी गाकाराम परब असू दे, या जिल्हा मुख्यालयासाठी त्यांच्या सातत्याने आंदोलनं होती. पण त्यानंतरच्या काळात ओरसमधील आंदोलनं काहीशी शांत झाली असं वाटतं, कारण सगळं व्यवस्थित चाललं असं वाटलं असेल असं मला वाटतं कदाचित. पण नगरपंचायतीच्या प्रश्नासाठी त्यानंतर फारसा कोणी पुढाकार घेतला असं मला वाटलं नाही. आता मॅडम बोलल्या की निवेदन दिलेलं होतं, पण आंदोलनासारखी भूमिका
पूर्वी जिल्हा केंद्राच्या काळात झाली तशी झालेली नव्हती आणि तो प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित होता. पण जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाने काही का असेना यावेळी या कामाला एक मूर्त स्वरूप देण्यासाठी आंदोलनाची भूमिका घेतली आणि त्या भूमिकेतून हा प्रश्न मार्गी लागेल अशी मी आशा व्यक्त करतो. जिल्हा पत्रकार संघाचे अनेक पदाधिकारी या मुख्यालय पत्रकार समितीमध्ये आहेत, त्यामुळे एक मी आहेच पण त्याचबरोबर आमचे सर्व पदाधिकारी पण आहेत. जिल्हा मुख्यालय पत्रकार समिती सातत्याने वेगवेगळ्या प्रश्नावर आवाज उठवत असते. इथे नगरपंचायत व्हावी यासाठी आवाज सातत्याने उठवत असतो. प्रशासनाच्या बाबतीत आपण पत्रकारांनी एखादी लेखणी चालवली की काही लोक प्रशासकीय अधिकारी असो आपल्याला अडचणी आणण्याचा प्रयत्न करतात. कणकवलीतही अशी एक घटना आमच्या पत्रकाराच्या बाबतीत घडली. पण काही का असेना आज त्या डॉक्टर महिलेला राजीनामा देण्याची वेळ आली. म्हणजे पत्रकारांच्या बाबतीत प्रशासन व्यवस्थेबद्दल पत्रकारांनी लिहिल्यानंतर एखाद्या गोष्टीला एक सकारात्मक प्रतिसाद मिळतो. अशा पद्धतीने प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला आणि तसाच नगरपंचायतीच्या माध्यमातून मिळेल अशी मी आशा व्यक्त करतो. आणि आजच्या या त्यांच्या पत्रकार समितीच्या आंदोलनात मी आणि आमचे जिल्हा पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी मनापासून पाठिंबा व्यक्त करून हे आंदोलन यशस्वी हो अशी अपेक्षा व्यक्त करून मी मला इथे बोलवलं आणि मला 2 शब्द बोलण्याची संधी दिली. त्यामुळे मुख्यालय पत्रकार समितीचे आभार व्यक्त करून माझे 2 शब्द. जय हिंद, जय. धन्यवाद उमेशजी. आमचे जेटे साहेब. आम्ही मगाशी बोललो, फक्त एक मुद्दा मला 1 मिनिटाचं सांगायचं आहे की आपल्याकडे जर नगरपंचायत झाली तर 5 ठिकाणाहून निधी येणार आहे. पहिलं नगरोत्थान योजना आहे सावंतसाहेब, दुसरी विकास निधी योजना आहे राज्य शासनाची थेट, रस्त्यांसाठी थेट राज्य शासनाचा निधी मिळतो. जर आपण घनकचरा व्यवस्थापनासाठी डीपीआर जर बनवला 5 कोटी तर 5 कोटी निधी मिळतो. आणि महत्वाचं म्हणजे विकास शुल्क मोठ्या प्रमाणावर मिळेल, त्याशिवाय कर लोकल मिळेल आणि सीओ सहित सर्व यंत्रणा ह्या नगरीच्या विकासासाठी मिळेल. त्यामुळे नगरपंचायत झाली तर केवढा तरी मोठा फायदा आपल्याला होईल. आणि जे अधिकारी आज जिल्ह्यामध्ये थांबत नाही याचं कारण असं आहे की इथे सुविधा नाही आहेत आपल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये आणि चांगले अधिकारी थांबत नसल्यामुळे मग विकास प्रक्रियेवर त्याचा परिणाम होतो. त्यामुळे सिंधुदुर्ग नगरपंचायत झाली तर फार मोठा फायदा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाला होणार आहे. कारण चांगले अधिकारी या नगरीमध्ये राहतील आणि जिल्ह्याचा आनंदाने विकास करतील. उदाहरण सांगायचं झालं तर आता जे जेलर आहेत टोनगे सर, रवींद्र टोनगे यांनी अतिशय चांगलं जेल सुधारगृह तयार केलं सिंधुदुर्ग नगरीतलं. पण परवा ते ऑफ द रेकॉर्ड आम्हाला म्हणाले की इथे मुलांना खेळायला काहीच नाहीये, त्यामुळे मुलं व्हायलंट व्हायला लागलेली आहेत. त्यामुळे मी स्वतः बदली करून घेतला आणि त्यांनी मुंबईला गेले. म्हणजे चांगले अधिकारी का राहत नाही तर त्यांच्या मुलांना इथे सुविधा उपलब्ध होत नाही. आणि त्यामुळे हे आंदोलन केवळ पत्रकारांचं नाही, मी मगाशी म्हटलं सगळ्या आपल्या नागरिकांचं आहे. फक्त आम्ही पुढाकार घेतलेला आहे. जोपर्यंत नगरपंचायत होत नाही तोपर्यंत आपल्याला हे आंदोलन अशा लोकशाहीच्या मार्गाने सुरू ठेवावं लागेल. फक्त माझी एवढीच विनंती आहे की एवढे सगळे लोक आहेत, म्हणजे मगाशी संजय आगरे गेले त्यांनी आश्वासन दिलं, आता सावंत साहेब आहेत ते पण आश्वासन देणार. सत्तेतली सगळी ताकदवान मंडळी येते असताना आपल्याला फार काळ आंदोलन करावं लागणार नाही असं मला विश्वास आहे. आमचे ज्येष्ठ नेते पत्रकारांचे संतोष वांगणकर यांना मी विनंती करतो की त्यांनी या आंदोलनाला शुभेच्छा द्या. नमस्कार. सिंधुदुर्ग मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप गावडे आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या पुढाकारातून आजचं हे ओरोस नगरीसाठी नगरपंचायतीसाठी आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. एक गोष्ट खूप चांगली आहे आणि समाधानाची देखील आहे. सगळ्याच पक्षाचे जे इथले स्थानिक लिडरशिप करणारे जी लोक आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. मला वाटतं असं की सर्व पक्ष जेव्हा एखाद्या विषयासाठी एकत्र येतात त्यावेळी तो विषय फार काळ पडून राहत नाही. याचं कारण असं असतं आणि त्याच्यातही पुढाकार घेतलेले हे पत्रकारांनी घेतलेले आहेत. त्यामुळे मुखवटे आणि चेहरे हा प्रकार इथे या आंदोलनामध्ये कुठेही असणार नाही आणि राहणार नाही. किंवा एक गोष्ट आज जी कोण सगळ्यांनी जी भूमिका मांडलेली आहे या ठिकाणी किंवा घेतलेली आहे त्यामुळे त्या सगळ्यांचं पॉझिटिव्ह या अप्रोच या आंदोलनामध्ये आणि या विषयासाठी आहे. त्यामुळे निश्चितपणाने भविष्यात येणाऱ्या नजीकच्या काळात हा प्रश्न निकाली निघू शकतो. जी इच्छाशक्ती राजकीय इच्छाशक्ती एक लागते ती इच्छाशक्ती निश्चितपणे या सगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून निर्माण होऊ शकते. एक दबाव तंत्राचा जो भाग असतो तो यातून निर्माण होऊ शकतो आणि पत्रकारांनीच यात पुढाकार घेतलेला आहे. त्यामुळे हा विषय आजच्या आंदोलनापुरता राहणार नाही.
सातत्याने याचा पाठपुरावा सर्व वृत्तपत्रांनी जी यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांनी सातत्याने करत राहायला पाहिजे आणि त्यातून मग निश्चितपणे यश मिळू शकेल. मगाशी गणेशने काही गोष्टी सांगितल्या, अधिकारी ते थांबत नाही, अनेक गोष्टी आहेत. या गेल्या 15-20 वर्ष मुळातच आधी मुख्यालय ओरोसला की कुडाळला हा खूप वर्ष आपला म्हणजे सिंधुदुर्गाच्या बाबतीत जे 15-20 वर्ष त्याच्यामध्ये गेले त्यातला आलेला जो त्यावेळेचा 21 कोटीचा निधी विलासराव देशमुख त्यावेळी मला वाटतं शिक्षण मंत्री होते, त्यांनी तो लातूरला वळवला. तिथला विकास एक 15 वर्ष बिफोर म्हणजे आपल्यापेक्षा देखील होऊ शकला. त्यामुळे मला वाटतं की जे असे विषय असतात की ज्या विकासाचे विषय असतात त्याच्यामध्ये कुठले म्हणजे ते त्याचा अप्रोच एक वेगळ्या पद्धतीने सगळ्यांनी राखला पाहिजे आणि प्रयत्न करायला पाहिजेत. या निमित्ताने सगळे एकत्र आलात, खूप छान वाटलं. असेच अनेक विषयांसाठी आपण सगळेजण एकत्र या जिल्ह्यामध्ये याल अशी अपेक्षा करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. त्यानंतर मी छोटू पारकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. सिंधुदुर्ग नगरी मुख्यालय पत्रकार संघाच्या आयोजित या धरणे आंदोलनाला उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार बांधव, त्याचप्रमाणे या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, आज खऱ्या अर्थाने सिंधुदुर्ग नगरी ही नगरपंचायतमध्ये रूपांतर व्हावं यासाठी पत्रकार बांधवांनी जो पुढाकार घेतला त्या पुढाकाराला आमचं सर्व सहकाऱ्यांचं, आमचा सगळ्यांचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे इथे बऱ्याचशा गोष्टीवरती चर्चा झालीच, परंतु ओरोसच्या मुख्यालयाच्या संदर्भातले फक्त प्रामुख्याने आम्हाला पण जाणवणारे काही प्रामुख्याने 1-2-3 प्रश्न आहेत ते मी इथे मांडतो. यामध्ये सर्वप्रथम मगाशी सांगितल्याप्रमाणे की ओरोस मुख्यालय झाल्यानंतर खऱ्या अर्थाने त्याला नंतर विकासाची जी जोड आता पुढे मिळते ती ही खरी शासकीय मेडिकल कॉलेजच्या माध्यमातून पण मिळते. त्याच ठिकाणी येणारे नवीन डॉक्टर्स असतील, नवीन लोक असतील, त्याचप्रमाणे इथले विद्यार्थी असतील, यांना तर खऱ्या अर्थाने सोयीसुविधा इथे मिळणं आवश्यक आहे. आणि यासाठी आमच्या व्यापारी संघाच्या अध्यक्षांच्या परवानगीने आज या ठिकाणी पुढील काळात व्यापारी संकुलचा मुद्दा पण आपण आपल्या निवेदनामध्ये घेतलाय. त्याबद्दल पण मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि खऱ्या अर्थाने इथे व्यापारी संकुल होणं हे खूप आवश्यक आहे. 2019ला सर्वप्रथम एक उपोषण करण्यात आलं आणि त्यानंतर त्या व्यापारी संकुलाला एक खरी दिशा मिळण्याचं काम झालं. त्यावेळीचे तत्कालीन पालकमंत्री असतील, त्यानंतर त्यावेळी खासदार विनायक राऊत यांच्या माध्यमातून एक आराखडा मंजूर झाला, परंतु त्यानंतरच्या काळात तो पुढे कार्यान्वित झाला नाही. तरी आता माझी विनंती आहे की आत्ताचे असलेले मुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय आपले सर्व पत्रकार बांधव, त्याचप्रमाणे इथे उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी हा विषय पुढे घेऊन जाऊन व्यापाऱ्यांसाठी व्यापारी संकुल होणं हेही तेवढंच महत्वाचं आहे. त्याचप्रमाणे अजून एक विषय सांगायचा म्हणजे ओरोस मुख्यालय होत असताना आता जी पुढील काही 5-10 वर्षानंतर एक खरी जाणीव कमतरता भासेल ती म्हणजे वॉटर सोर्सची. आज मुख्यालयाच्या दोन्ही साईडला 2 धरणं आहेत, एक गावडेवाडी धरण आणि एक इकडे दाबाचेवाडी धरण. परंतु आज जे दाबाचेवाडी धरण आहे त्याच्यामधलं पण पाणी काही कालांतराने इथे आवश्यकता होईल आणि वॉटर सोर्स हा असा विषय आहे तो त्यावेळी सोडून चालत नाही. त्याची दूरदृष्टी ठेवून पुढच्या 10 वर्षांनी 15 वर्षांनी आपल्याला जे काही कमी पडेल त्याचं एवढ्यापासून नियोजन केलं पाहिजे. तर खऱ्या अर्थाने ओरोस गावडेवाडी धरण हे मुबलक पाणी देणारं धरण आहे, परंतु तिथली वॉटर सप्लाय लाईन ही कित्येक वर्ष बंद आहे, ते कार्यान्वित करणं. त्याचप्रमाणे दाबाचेवाडी धरण याचं पण गाळ काढण्याचं काम करून ते वॉटर सोर्स वाढवण्यासाठी आपण सर्व लोकांनी पुढच्या आंदोलनात हाही विषय घ्याल. आणि त्याचप्रमाणे दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे जेणेकरून जसं ओरोसचा विकास झाला किंवा ओरोस मुख्यालयाच्या जी पूर्वेची बाजू आहे आणि पश्चिमेकडील बाजू आहे त्यांचा झोन उठवण्यात आला, त्याचप्रमाणे रानबांबू येथील जो 70 हेक्टर झोन पारंपरिक शेती निवासी झोन आहे तोही ह्या पुढच्या काळात उठवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया.
कारण की प्राधिकरणमधनं आमचे सहकारी मित्र प्रभाकर सावंत आणि आम्ही हा विषय तेव्हा पण घेतला आणि त्यानंतर प्राधिकरणामधनं ते झोनच्या संदर्भात जागा आवश्यकता नसल्याची ठराव घेण्यात आला, परंतु त्याची पुढे जी शासन स्तरावर कारवाई करायला पाहिजे ती ह्या पुढच्या काळात आमचे मित्र सावंत, प्रभाकर सावंत तसेच सर्व पत्रकार बंधू आम्ही ह्या पुढे सर्वांनी करायचे आहे. आणि हे एक दोन विषय सांगतो, तेवढे सांगून संपलेले आहेत, एवढं सांगून मी माझे भाषण थांबवतो. धन्यवाद. या ठिकाणी प्रकाशजी जैतापकर उपस्थित आहेत, त्यांचंही आम्ही स्वागत करतो. त्याचबरोबर नवनगर रहिवासी संघाचे अध्यक्ष अशोकजी रासम, त्याचबरोबर दिनेशजी जैतापकर असे बरीच व्यक्ती मंडळी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं आम्ही स्वागत करतो. मी सुप्रियाजी वालावकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करा. नमस्कार. आज इथे पत्रकार संघाच्या वतीने नगरपंचायतीसाठी लक्षवेधी आंदोलन चालू आहे. खरं तर खूप अभिमान वाटला पत्रकारांचा की त्यांनी असं पाऊल उचललं आणि आम्हा सगळ्यांना हुरूप आला. अगदी कालपासून आम्ही महिलांना वगैरे गोळा केलं आणि बरोबर इथे यायला सांगितलं. खरंच त्या पत्रकार संघाचं आम्ही अभिनंदन करतो. खरं तर आता बऱ्याच जणांनी सांगितलं नगरपंचायत का व्हायला पाहिजे. बऱ्याच वेळा आम्ही कलेक्टर साहेबांकडे निवेदन घेऊन गेलेलो आहोत. नवनगर विकास प्राधिकरणातील अध्यक्ष सचिव यांच्यासोबतही आम्ही बऱ्याच वेळा गेलेलो आहोत. बऱ्याच वेळा त्यातील कलेक्टर साहेबांनी म्हणा किंवा आपले ऍडिशनल साहेब असतील त्यावेळेचे, त्यांनी सांगितलं नगरपंचायतीसाठी तुम्ही प्रयत्न करा आणि आमच्याकडे फंड कमी पडतो. तर आताच सांगितल्याप्रमाणे जेटे साहेब म्हणाले की नगरपंचायतीला झाल्यावर किती फंड येतो आणि खरं आहे ज्या वेळी जिल्हा झाला तेव्हापासून ह्या लोकांनी आपली पुंजी जमा केली आणि कुठेतरी आपल्याला इथे जिल्ह्याच्या ठिकाणी चांगल्या सोयी सुविधा मिळतील म्हणून आपली घरं बांधली आणि अक्षरशः 20 वर्ष अगदी वनवासात कसरत केलेली आहे त्यांनी. साधे त्यांना प्लॉट दिले किंवा त्याच्यात भराव नाही आणि आता लाईटसाठी भांडावं लागतं. लाईटसाठी मागणी करायला गेलो की ते सांगणार की आमच्याकडे फंड नाहीये. म्हणजे साध्या मूलभूत सोयी आहेत, पाणी नाही त्यांना व्यवस्थित येत आहे. गटारांच्या समस्या पावसात तर वाढीतच असतात. बऱ्याच जणांना पाऊस सुरू झाला की त्यांच्या ड्रेनेज मधून घरात पाणी येतं गटाराचं. मग ह्याही समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून ही नगरपंचायत झालीच पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि या सर्व गोष्टींसाठी सर्वांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे आणि जे कोणी प्रयत्न इथे करतील त्यांच्या पाठीशी आम्ही नेहमीच राहू असं सांगते आणि आज इथे बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल आभार मानते. बोलायची सवय जास्त नाही आहे तरी पण बोलतोय. आतापर्यंत कधी बोललो नाही, पहिलाच व्यासपीठ आहे. मी शक्य आता उभा असं राहिलोय की पत्रकार संघाचे अत्यंत मी ऋणी आहे आता आणि अत्यंत त्यांनी चांगलं काम करून हे जे आंदोलन उभारलं आहे त्यांना मी अतिशय शुभेच्छा देतो. आणि मी 2 शब्द बोलतो. मी आज 40 वर्ष नोकरी करून आताच 1.5 वर्षापूर्वी सेवानिवृत्त झालो आहे. मी आज 40 वर्ष त्यातली मी 30 वर्षात ओरोसला राहतो. 30 वर्ष, बरोबर 30 वर्ष. पण मला 30 वर्षात ह्या ओरोसला सुधारणा झालेला 1 रुपया सुद्धा मला दिसलेला नाही आतापर्यंत अजिबात. म्हणजे दिसण्यासारख्या त्यांनी काय निधी वगैरे आम्हाला काय माहिती नाही निधीचं वगैरे, पण सुधारणाची झालेली किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी किंवा लहान मुलांसाठी वगैरे असं जर काय असेल ते काय दिसलेलं नाही. पण ती पंचायत असावी याबाबत मी ज्यावेळी मी खात्यात पोलीस खात्यात होतो त्यावेळी मी माझ्या राजकारणी लोकांशी जास्त अधिक संबंध यायचा. मी त्यांना सुद्धा बोललो आहे साहेब काहीतरी करा ओरोसाठी. कुठे प्राधिकरणात काय सोय नाही आहे, कुठे रस्ते गेले तर रस्ते बरे नाहीत. या संदर्भात मी बरेच म्हणजे साहेबांची चांगल्या अधिकारी म्हणजे राजकारणी लोकांशी बोललोय. परंतु काय केलं काय नाही मला नाही सांगता येणार. परंतु मी ज्या 40 वर्ष राहतोय मला 40 वर्षात या रोजच्या ठिकाणी काही केलेलं असं दिसलेलं नाही आतापर्यंत. तरी यापुढे सुधारणा होईल अशी प्रशासनाला विनंती आहे माझी. तर आणि मी प्राधिकरणात राहतो, प्राधिकरणात माझं घर आहे.
प्राधिकरणात मी आज जवळजवळ मला घर बांधून आज जवळ झाली 22 ते 20 वर्ष, पण ते एकही रस्ता अद्यापपर्यंत झालेला मला दिसलेला नाही. एकही रस्ता, खड्डे, पाणी, सांडपाणी याची सुधारणा कुठे काय झाली दिसत नाही. आम्ही दोन तीन वेळा माननीय कलेक्टर साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला, भेटलो, निवेदन दिला, परंतु त्या निवेदनाचा काय उपयोग झाला असं मला वाटलं नाही आहे. बाकी कोणाला काय वाटलं असेल किंवा माझं वैयक्तिक मत म्हणतोय तर वाटलं नाही. तरी नगरपंचायतीसाठी जे माननीय पत्रकार लोकांनी जे पुढाकार, माझे पत्रकार बरेच मित्र आहेत आणि मला चांगल्या प्रकारे ओळखतात, तर जे पत्रकारांनी जो पुढाकार केला आहे त्याच्यात मी भारावून गेलोय. परवा संदीप गावडे आमच्याकडे राहतात, अध्यक्ष ते, मला ते अध्यक्ष ज्यावेळी झाले पत्रकार संघाचे त्याचं माझं ऊर त्यावेळी भरून आलं होतं, कारण त्यांचं काम मी बघितलेलं आहे. आज बरेच वर्ष मी सुद्धा त्यांना ओळखतो, मला सुद्धा ते ओळखतात. ज्यावेळी ते पत्रकार संघाचे अध्यक्ष झाले त्यावेळी माझं ऊर फार मोठं भरून आलं होतं. आणि आज ज्यावेळी मी काल व्हॉट्सअपवर त्यांचा मेसेज वाचला की प्राधिकरणात नगरपंचायतीसाठी आम्ही आंदोलन छेडतोय, तर आंदोलन छेडतो असं एवढे शब्द ऐकले आणि मला अतिशय आनंद झाला. तर मी पत्रकार संघाचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. माझे 2 शब्द सपोज, मला खूप बोलायचं आहे, बोलू शकतो परंतु आता बोलणार नाही आहे. आभार व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद दाजीजी. त्यानंतर दशरथ जाधवजी आपले विचार म्हणतायत, त्यांनी आपले विचार थोडक्यात. धन्यवाद. पत्रकार संघाचे अध्यक्ष माझ्या मुलासारखे गावडे साहेब आणि सर्व पत्रकार आणि सर्व मंडळींना शुभेच्छा देऊन 2-3 शब्द मी सांगतो की आज आपण जे आज बोलतो की नगरपंचायत हो दे, आमचा उत्कर्ष होणार, हे होणार, ते होणार, हे काही होणार नाही. कारण काय, जिल्हा इथे झाला 88 हेक्टर जागा घेतो तुम्ही सांगितले आणि थूप लावली आणि 1200 हेक्टर जमीन घेतलेली आहे आणि 32 वर्षे जाऊन आमचे पैसे अजून मिळाले नाहीयेत. काय करणार तुम्ही ते मला पहिलं सांगा. फक्त काही लोक श्रीमंत झाले, जागा विकले आणि आज भिकारी देखील झालेले आहेत गावचे. तर याच्यानंतर कुठल्याही लोकांनी जागा या गव्हर्नमेंटला देऊ नका बिलकुल. ही गव्हर्नमेंट फसवी आणि नालायक आहे मी सांगू शकतो तुम्हाला. कारण माझ्या आज 32 वर्ष झाली, मंत्रालयात जातोय तर मंत्रालयामध्ये जीत पडलेला आहे, तिथे कोण बघत नाही, कोण विचारत नाही, कुत्रा विचारत नाही. 10 वेळ गेलेलो आहे मी, पण 1-2 दया आली. त्यातले कोटेकर म्हणून सचिव आहेत, त्यांनी सांगितलं त्याच्यापुढे येऊ नका, मी काय ते बघतो म्हणून. तर हे लोक नालायक लोक आहेत. ते गव्हर्नमेंट चालवतात, त्याच्यावर काही विश्वास ठेवू नका आणि काही करू नका. हा ठीक आहे, 12.5% विकसित जागा जमीन दिली पाहिजे होती, आम्हाला का नाही दिली, तो का प्रश्न विचारत नाही आहे तुम्ही लोकांनी, तो प्रश्न विचारा. आज आमचे हाल होतात आहे. आमच्या लोकांचे जमिनी गेले. किती लोकांना गव्हर्नमेंटमध्ये लागले सांगा बघू. साधा पिऊन देखील लागलेला नाही. साधा लागला असेल तो टेम्पररी कोणतरी लागला असेल. कसली काय धरणं बिरणं घेऊन बसला. अरे ह्यांना उचलून मारले पाहिजे त्या लोकांना, असल्या लोकांना. कोणाला त्या मंत्री लोकांना जे देश चालवतात ते आमदार खासदार यांना विचारलं पाहिजे हे काय चाललंय. फक्त तुम्ही आलात का झाला का आपल्या तुमची शोभा वाढून गेला काय. तुमची घरं भरतात. हो आम्ही भिकारी झालो. माझी 14 एकर जमीन झाली. आज मी भिकारी आहे. माझं 2 गुंठे 10 गुंठे तिकडे जमीन नाही आहे आणि अजून पैसे मिळाले नाही. मी धावतो इकडे तिकडे. कोण करणार. हे मुद्दे घ्या. 12.5% विकसित जागा ती आम्ही द्या. हे विकता त्या चोराने विकायला देऊ नका. हे थांबवा त्यांचं. हे कोणाचं. हे तुम्ही आमच्यावर जगताय ना. आम्हाला भिकारी करून चालेल. तुम्ही जगताय ना. तुमची पोटं भरताय ना तुम्ही. हे कशाला पाहिजे. तर नगर विकास तुमचे करताय ठीक आहे, पण ते आंदोलन चांगलं करा. यांना झोडून मारायचं तर या लोकांनी नाही केलं तरी व्यवस्थित, अशी माझी इच्छा आहे. मला सांगा बँकेत मी कुठेतरी तिथे आडवा राहतो पुन्हा जर नाही यांनी कामे केले ते असं लोचाबेचा करू नका रे साहेबांनो. फक्त आपण हे कोकणाचीच मंडळी अशी आहेत आणि आम्हाला दुखवलं. सगळे आज जे नॉन महाराष्ट्री आलेली आहेत इथे सगळे आपल्या उडावर बसलेले आहेत इथे. ओरोसला देखील ओढाले बोलले. तो म्हणतात कोण एकदम मला बोलतो काय तो मालक आहे. कोण मालक कुठून आलेला आहे. पंजाबवरून किंवा त्या राजस्थानमधून आलेली मंडळी आज इथे बोलायला लागली. हे मुसलमान लोकांना तुम्ही देताय. थांबवा त्यांना जरा. ते कसं ते हे कसं काय चालले बघा. 35 तुकडे केलेली पोरगी अजून तिथे पडलेले आहेत तुकडे. त्याला फाशी दिला नाही किंवा काय दिला नाही. त्याला फिर्याने केलं. असलं हे सगळे बेकार लोक आहेत. हो हे सगळे चोर लोक आहेत, बदमाश लोक आहेत. हे चालू शकत नाही. माझ्यासारख्याला द्या. मी बघतो काय ते झालं तर मला निवडून द्या. एकेकांना काय करतो ते बघा. असं नाही चालणार आहे. फालतूगिरी नाही करायची.
इज्जत सगळे उसळून घेतले पाहिजे. फालतू किट बँकेत आणि तुम्ही आम्ही करून घेतो. फक्त सिंधुदुर्ग जिल्हा थांबा एक मिनिट. सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सौम्य असल्यामुळे लोक भरलेले आहेत. शिव्यात घातले पाहिजे का लायकीचे आहेत ते लोक. ठीक आहे, ओके, थँक्यू, सॉरी. धन्यवाद. आपण आपले विचार तीव्र आहेत ते मांडलेत त्याबद्दल व्यक्त करतो. आपण हे जे आंदोलन करत आहोत हे आंदोलन पत्रकारांनी सुरू केलेलं आंदोलन आहे. यामध्ये इथे सर्व पक्ष आहेत. यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय निशादजी शेख हे उपस्थित आहेत. त्यांचंही आम्ही सर्वांच्या वतीने स्वागत करतो. माफ करा, इर्शाद शेख हे उपस्थित आहेत. त्यांचंही मी स्वागत करतो. हा आमची विनंती आहे. हे पत्रकारांनी पुढे घेतलेले आंदोलन आहे तर एक संविधानिक शब्दांचा वापर करू. दुसरी गोष्ट आपल्याला नगरपंचायत करायची आहे एवढं सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि नगरपंचायत करायची तर नगरपंचायतीवरच बोला. बाकीच्या प्रश्नांवर बोलून काय उपयोग नाहीये. नाहीतर मग आपलं आंदोलन भरकटत जाणार आणि आपण साध्य होणार नाहीये. हा तर माझी विनंती आहे की राजकीय स्वरूपाचं काय बोलू नका प्लीज. संविधानिक शब्दात बोला आणि नगरपंचायतीबाबतच बोला. सगळ्यांनी बोललात तर दादासाहेब यांना विनंती करतो की त्यांनी धन्यवाद. सर्वप्रथम मुख्यालय पत्रकार संघाचं अभिनंदन केलं पाहिजे. कारण लोकांच्या मनातला एखादा प्रश्न सगळ्यांसमोर घेऊन येताना आणि विशेषतः प्रशासनासमोर मांडताना ज्या प्रकारे त्यांनी भूमिका आज या ठिकाणी मध्यवर्ती घेतली आहे तर म्हणजे लोकशाहीमध्ये पत्रकारितेला किंवा पत्रकारांना चौथा स्तंभ असं म्हटलं जातं. आणि आज खऱ्या अर्थाने या चौथ्या स्तंभाची जी भूमिका आहे, आग्रही भूमिका आहे, ती या ठिकाणी पाहायला मिळाली. त्याबद्दल प्रथमतः मुख्यालय पत्रकार संघाचं मी अभिनंदन करतो. आणि खरंच आहे की ओरोस आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील 3-4 गावं जी आहेत त्यामध्ये अणाव असेल, रानबांबोळी असेल आणि ओरोस असेल, या गावांना या नगरपंचायतीच्या माध्यमातून फायदा होणार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे विकास ही संकल्पना किंवा ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेचे आपण सर्वजण घटक आहोत. खरं म्हणजे या ठिकाणी ओरोस या ठिकाणी जिल्हा मुख्यालय व्हावं यासाठी अनेकांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं होतं आणि त्या माध्यमातून या ओरोस आणि आजूबाजूच्या 4 गावांमध्ये जिल्हा मुख्यालय उभं राहिलं. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने या ठिकाणची डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होती ती तशी झाली नाही हे खेदाने म्हणावं लागेल, कबूल करावं लागेल. कारण आम्ही राजकारणी लोक या सगळ्या माध्यमातून आपल्या सगळ्यांसमोर वावरत असतो आणि त्यामुळे काही वेळा काही गोष्टी कबूल कराव्या लागतात. आणि त्याच्यातली जी एक गोष्ट आहे आणि जेव्हा एखाद्या गावचा किंवा एखाद्या शहराचा विकास होतो त्याच्याबरोबर आजूबाजूला त्याला लगत लागून असणारी जी गावं आहेत त्यांचा सुद्धा त्याच पद्धतीने विकास होतो. आणि ह्याची खरं गरज होती. आणि मग आजूबाजूचे जे 2-3 गाव होते तेव्हा ही पंचक्रोशी होती, ह्याचा झपाट्याने त्यामध्ये बदल झाला असता किंवा ते विकसित झाले असते, ते झाले नाहीत. त्यामुळे खरोखरच ओरोस आणि या सिंधुदुर्ग नगरीला नगरपंचायतीची आवश्यकता आहे. कारण त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आणि वेगवेगळी जी काही विकासाची दालनं आहेत ती खुली होतील. आणि आपल्या ज्या विकासाच्या ज्या बाबी आहेत ज्यामध्ये शैक्षणिक धोरण असेल, आरोग्यविषयक धोरण असेल, क्रीडाविषयक धोरण असेल, इतर बाजारविषयक धोरण असेल आणि नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा असतील, या सगळ्या आपल्याला त्या ठिकाणी करणं सोयीचं होणार आहे, सोपं होणार आहे. आणि यासाठी पत्रकारांनी जे आजचं आंदोलन या ठिकाणी उभं केलं आहे या आंदोलनाचे आम्ही सुद्धा एक भाग आहोत. आणि आपल्या माध्यमातून लवकरात लवकर सिंधुदुर्ग नगरीची नगरपंचायत व्हावी यासाठी आमचे जे काही खालीचा जो वाटा असेल तो आम्ही निश्चितच उचलू असं आपल्याला या ठिकाणी या निमित्ताने आश्वासन देतो. आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद. या ठिकाणी मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने हे आंदोलन छेडलं जात आहे. खरं म्हणजे आम्ही ज्यावेळी इथे सगळेजण एकत्र बसत असतो त्यावेळी आम्हाला बऱ्याच समस्या इथे आहेत त्या भेडसावत असतात. त्या सर्व निरसन व्हावं ह्यासाठी आमचे पत्रकार म्हणून प्रयत्न चालू असतातच. कोणीही नेते आले किंवा पालकमंत्री येऊ दे, अजून कोणी मंत्री येऊ दे, आमचं प्रत्येक वेळी प्रश्न विचारणं आणि त्यांना याकडे लक्ष द्या म्हणून सांगणं असं चालूच असतं. त्याबरोबरच पेपरमधून लिहूनही याला वाचा फोडणं असं सुरू असतं. पण हे सर्व ज्यावेळी प्रयत्न हरले त्यावेळी आम्ही प्रत्यक्ष आमचे संदीप गावडे
यांनी एकदा असंच विषय मांडला, सगळे अजून आम्ही बसलेलो, आणि नगरपंचायत आणि सगळ्यात मोठा भेडसावणारा जो आजचा विषय निर्माण झालेला आहे तो म्हणजे आरोग्यविषय, जिल्हा रुग्णालय. अशा 2 विषयात काहीतरी आपण केलं पाहिजे असं म्हटल्यानंतर सर्वच पत्रकारांनी हा विषय उचलून धरला आणि याच्या तडीपर्यंत जायचं यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. या प्रयत्नाला आपण सर्वांनी फार चांगली सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल आपलं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. या नवनगर रहिवासी संघाचे अध्यक्ष अशोकजी रासम यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं. नमस्कार. सर्व पत्रकार मंडळी आणि इथे उपस्थित असलेली सर्व मंडळी, आज जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी नगरपंचायत होण्यासाठी पत्रकार मंडळींनी जी चळवळ सुरू केलेली आहे त्या लढ्यास रहिवासी संघाच्या वतीने मी हार्दिक शुभेच्छा देतो. सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती होऊन दीर्घ कालावधी लोटूनही मुख्यालयाच्या ठिकाणी नगरपंचायत किंवा पंचायत संस्था झालेली नाही. मुख्यालय क्षेत्राच्या ठिकाणी नवनगरचा विकास होण्यासाठी विकास प्राधिकरण निर्माण होऊनही आज 30 वर्ष होऊनही अपेक्षित असं शहर निर्माण झालेलं नाही. मुख्यालय क्षेत्राच्या ठिकाणी शासकीय वसाहत, जिल्हा परिषद वसाहत, पोलीस वसाहत, आरोग्य वसाहत आणि प्राधिकरण क्षेत्रात बांधलेली घरं, इतकी वस्ती इथे असून सुद्धा पंचायत राज संस्था नसल्यामुळे पंचायत राज संस्थेच्या लाभांपासून आणि सोयींपासून ही मंडळी लोक काय आहेत, वंचित आहेत. या जिल्ह्याचा मुख्यालयाच्या ठिकाणी विकास होण्याच्या दृष्टीने आणि एक छोटंसं शहर होण्याच्या दृष्टीने इथे आता नगरपंचायतीची निर्मिती होणे अतिशय गरजेचं आहे. आणि त्यासाठी पत्रकार मंडळींनी हे जे आंदोलन सुरू केलेलं आहे हे अतिशय जिल्ह्याच्या दृष्टीने एक महत्वाची घटना आहे. तर मला नक्की खात्री आहे की पत्रकारितेमध्ये खूप मोठी शक्ती आहे आणि या शक्तीने आजपर्यंत जे मुख्यालयाच्या ठिकाणी जी नगरपंचायत झालेली नाही ती त्यांच्या पुढाकाराने किंवा लढ्याने नक्कीच होईल अशी मला काय आहे आशा आहे, शाश्वती आहे किंवा खात्री आहे. मी पुन्हा एकदा पत्रकार मंडळींनी त्यांच्या सुरू केलेल्या लढ्याचं हार्दिक अभिनंदन करून त्यांच्या लढ्यास हार्दिक शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. आपल्या या ठिकाणी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शादजी शेख उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त. उपस्थित पत्रकार बंधू भगिनी आणि बाकी जे या आंदोलनासाठी इथे उपस्थित आहेत ते सर्व, पत्रकारांनी हा विषय लाईव्ह चालू आहे. ओके, तुम्हाला ऐकायला येतं ना? पत्रकारांनी हा विषय घेतला आहे
आणि माझ्यासारख्या राजकारणाला आज असं वाटतंय की हा विषय आम्ही राजकारणी लोकांनी घेऊन रस्त्यावर उतरायला पाहिजे होतं. त्यामुळे मला खरोखरच ना आज पत्रकार रस्त्यावर उतरल्यानंतर एक राजकारणी म्हणून शरम वाटते. हा जिल्हा होऊन 30 वर्ष नाही झाली, 40 वर्ष झाली. ज्या वेळेला विभाजन झालं, अंतुले मुख्यमंत्री होते त्यावेळेला या जिल्ह्याचं विभाजन झालं. 80च्या काळातली गोष्ट आहे. त्यानंतर आपण कोकणी माणसं भांडत बसलो, हे जिल्हा मुख्यालय कुठे व्हावं यासाठी 10-12 वर्ष आपण भांडलो आणि त्यानंतर 10-12 वर्षांनी हा जिल्हा आपला झाला. हे मुख्यालय होतं त्यावेळेला आम्ही ऐकायचो 90च्या काळामध्ये चंदीगड सारखं शहर वसवायचं आहे. ते चंदीगड नाही पण साधी एक नगरपंचायत सुद्धा झाली नाही. हे दुर्दैव आहे. म्हणजे या जिल्ह्याच्या नेतृत्व करणाऱ्या सगळ्याच लोकांचं हे अपयश आहे असं मला वाटतंय. म्हणजे इथे मी राजकारणावर बोलणार नाही आहे, पण हे जिल्ह्यात राजकारण करणाऱ्या सगळ्या लोकांचं अपयश आहे, कोणी कुठच्याही पक्षाचे असू दे. तर आज पत्रकारांना आज याच्यासाठी इथे उतरावं लागतंय. ते उतरले त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो, पण त्यांना उतरायला लागू नये होतं. त्यांचं हे काम नाही आहे, पण ते आज उतरलेत तर त्यांना मी धन्यवाद देतो. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की याचं नोटिफिकेशन निघालं, हरकती मागवल्या गेल्या 8 वर्षापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत. 8 वर्षामध्ये कुठे अडलं, हे कशासाठी होत नाही आहे. नगरपंचायतच्या सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण केल्या गेल्या आणि शेवटचं एक काढायचं होती अधिसूचना, ती काढली गेली नाही. ते 8 वर्ष या गोष्टीला कशासाठी लागतात, 8 वर्ष या गोष्टीसाठी लागता कामा नये, हे व्हायला पाहिजे होतं. मला विनंती आहे की आपण पत्रकार असू दे किंवा राजकारणी असू दे, सगळ्यांनी एक होऊन पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मी परवा कुठेतरी बोलताना पत्रकार परिषदेमध्ये बोललो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये विकासाचं काम असेल तर सगळे राजकारणी एकत्र येतात. तिथे एकामेकाच्या पायात पाय घालण्याचा प्रयत्न करत नाहीत आणि ते काम धसाच नेतात. तशा प्रकारचं काम इथे जर झालं तर ही नगरपंचायत आपली लवकरात लवकर होईल. त्यामुळे मला सगळ्यांना विनंती आहे, सगळ्या पक्षाचे, सत्ताधारी पक्ष असतील, विरोधी पक्ष असतील, सगळ्यांना की या नगरपंचायतीसाठी आपण एकजुटीने जर प्रयत्न केला तर याच्यामध्ये काहीतरी होईल. आजचं आंदोलन आहे, आंदोलन होईल, संपेल, संध्याकाळी आपण सगळेजण घरी जाऊ, पण त्यानंतर काय, हे होण्यासाठी काहीतरी ठोस कृती कार्यक्रम ठरवून त्या दृष्टीने आपल्याला पाठपुरावा करावा लागेल सगळ्यांनी मिळून, आणि ते व्हायला पाहिजे. आज सध्या काय झालंय थोडं सांगतो. आज सत्ताधारी जे आहेत त्यांना दुसऱ्या गोष्टीमध्ये वेळच नाही आहे. सत्ता टिकवायची आहे, आमदारकी टिकवायची आहे, मंत्रिपद टिकवायचं आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांच्या मूलभूत गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळच नाही आहे. त्यामुळे आपल्याला कुठेतरी ठोस भूमिका घ्यावी लागेल. यासाठी मंत्रालयाच्या वाऱ्या कराव्या लागतील. एखादी आज तुम्ही पत्रकार बंधूंनी हा पुढाकार घेतलाय, तुम्ही पुढाकार घेऊन एक अशी राजकारण विरहित अशी एक कमिटी बनवा आणि त्या कमिटी मार्फत जाऊन तुम्हाला मंत्रालयामध्ये काय मदत हवी असेल, कारण मी गेली 30 वर्षापेक्षा जास्त मंत्रालयामध्ये जातो. एखादं काम करायचं असेल तर मंत्र्यांना भेटून काम होत नाही. प्रशासकीय अधिकारी जे असतात ते प्रशासकीय अधिकाऱ्यांना खाचखळ घ्यायच्यातले माहिती असतात. त्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटून बाबा हे जर करायचं असेल तर कोणत्या पद्धतीने केल्यावर नंतर आपल्याला लवकर या नगरपंचायतीची निर्मिती करता येईल या दृष्टीने आपल्याला माहिती घेऊन त्यात प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ह्या फायली प्राधिकरणाच्या नवनियोजित नगरपालिकेच्या गहाळ पण केलेल्या आहे. या उच्च पदाच्या अधिकाऱ्यांनी माझा उल्लेख केला, उच्च पदाच्या अधिकाऱ्यांनी. माझं म्हणणं आहे त्यासाठीच आपल्याला इथे फक्त बसून चालणार नाही, तर त्यासाठी त्या गहाळ केल्या. मग गहाळ केल्या तर नवीन भवन बनवाव्या लागतील, पण कुठेतरी मार्ग धसाच न्यायचा असेल तर आपल्याला पाठपुरावा करावा लागेल. पाठपुराव्याशिवाय कुठची गोष्ट होणार नाही. आपण इथे आंदोलन केलं, आपण निघून जाऊ, कोणी दखल घेणार नाही याची. आपल्या अशा प्रकारची आंदोलनं आपण खूप बघितली, याची दखल घेत नाही. त्यासाठी एक 8-10 लोकांची कमिटी बनवा. पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे आणि त्याचा पाठपुरावा करा. त्याच्यासाठी जे काय सहकार्य लागेल ते सहकार्य मी करायला आपल्याला तयार आहे. आणि आज मी इथे उपस्थित आहे तर या नगरपंचायतीच्या तुमच्या ज्या आंदोलनाला आणि नगरपंचायती निर्मितीला काँग्रेस पक्षाचा पाठिंबा देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. धन्यवाद. त्यानंतर श्री प्रभाकर सावंत भाजपा जिल्हाध्यक्ष, त्यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. इर्षादजी, आम्ही एक निवेदनही तयार केलेलं आहे. पुढच्या योजनाही आम्ही निश्चित केलेल्या आहेत. पत्रकारांनी हे आंदोलन हातात घेताना पुढच्या बऱ्याच योजना आम्ही निश्चित केलेल्या आहेत. कशा मार्गाने कसं जायचं. आता आम्ही 26 तारीखपर्यंत पहिली मुदत दिलेली आहे. 26 तारीखला पर्यंत जर आम्हाला ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह काही मिळालं नाही तर आम्ही 26 जानेवारी
तर आम्ही त्याच्या पुढचं तीव्र आंदोलन छेडणार आहोत. तशी आम्ही रचना केलेली आहे. आपलं सगळ्यांचं सहकार्य निश्चितच मिळेल. श्री प्रभाकर सावंत. नमस्कार. सगळ्यात आधी आमच्या सगळ्या पत्रकार बंधूंचं विशेष अभिनंदन. आणि मगाशी जसं उमेश तोरसकर म्हणाले की पत्रकार मित्रांनी एखादा विषय हातात घेतला की तो नक्की धसाच लागतो. आणि मला खात्री आहे की नगरपंचायत असेल किंवा त्यांनी आपल्या अजेंड्यावर ठेवलेले जे काही विषय आहेत ते सगळे विषय अत्यंत सकारात्मकरित्या मार्गी लागतील यात कोणताही संदेह नाही. आणि हे मार्गी लागताना त्यामध्ये इथे बसलेली सगळी लोक किंवा किंबहुना याच्याहीपेक्षा जास्त अजून सगळी लोक तुमच्या मागे उभी राहतील. आणि ही सगळी लोक उभी राहिल्यानंतर नेते मंडळी आहेत, प्रशासकीय मंडळी आहेत, सगळ्यांना उभं राहावं लागेल. आणि त्यामुळे आपलं आंदोलन हे 100% यशस्वी होईल. इर्शाद भाई आमचे मित्र म्हणाले ते खरं आहे, सत्ताधारी पक्षाला थोडासा वेळ कमी असतो, पण एवढा विश्वास नक्की देतो की सत्ताधारी पक्ष वेळात वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टींकडे त्याची नजर आहे, त्याचं लक्ष आहे. इथे उपस्थित राहिलेली सगळी मंडळी यांना त्या कारणाने कायम संपर्कामध्ये आहेत. कोणी मेसेजच्या स्वरूपामध्ये आहे, कोणी प्रत्यक्ष भेटून ह्या सगळ्या प्राधिकरण मधल्या अडचणी ह्या सगळ्या नेहमी आम्हाला अवगत करणारी सगळी मंडळी आहेत. त्यामुळे मोठ्या आस्थेने आज या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यात आधी महत्वाचा मुद्दा की सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत ही झालीच पाहिजे आणि ती लवकरात लवकर झाली पाहिजे, याबद्दल कुठलंही दुमत नाही. आणि दुसरी एक मला दिलगिरी व्यक्त करायची अत्यंत प्रांजळपणे, सरकारी राजकीय पक्ष असलो आपण तर एखाद्या गोष्टीचं श्रेय ज्याप्रमाणे घेतो ते एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला अपयश जर आलं असेल, एखाद्या गोष्टीला विलंब झाला असेल, त्याची सुद्धा जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे. कारण 14-15ला आम्ही सुद्धा आमच्या पक्षाने सुद्धा इथे जाणवीत आहे, त्यांच्या पक्षाने सुद्धा त्याचं श्रेय आपण केलं म्हणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. राजकीय दृष्ट्या ते बिलकुल चुकीचं नव्हतं, पण ते झालं नाही याची सुद्धा जबाबदारी किंवा त्याचं शल्य आमच्याकडे आहे. आणि आता ह्या आजच्या आंदोलनाच्या निमित्ताने आपण जो काय परिपूर्णतेकडे जाऊ ते हे शल्य नक्कीच आम्ही त्यातनं दूर करू असा एक विश्वास आहे. दोन गोष्टी झाल्या की त्यावेळी नगरपंचायत करणं ही एकदम प्राथमिकतेची गोष्ट होती आणि त्या सगळ्या अनुषंगाने नोटिफिकेशन निघालं आणि मला वाटतं त्याला साधारणतः 1.5 महिन्याचा कालावधी नोटिफिकेशनला होता. आणि या 1.5 महिन्याच्या कालावधी खरं तर आमची पण चूक आहे, ज्यांना समजतं त्यांनी सुद्धा किंवा इतरांनी सुद्धा त्याकडे फार लक्ष दिलं नाही. त्यामुळे त्या गोष्टीतून अनेक अस्पष्ट गोष्टी राहिल्यात आणि त्या गोष्टींकडे सुद्धा आपल्याला पूर्णतः विचार करून सगळ्यांनी निर्णय घेतला पाहिजे, कारण ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. सगळ्यात महत्वाचं असं आहे की आज सगळ्या पत्रकार बंधूंनी लिहिलं किंवा आपणही म्हणतो की फक्त एक सही बाकी आहे. तर थोडीशी पालकमंत्री साहेबांना हे सगळे निवेदन दिल्यानंतर आम्ही मंत्रालय स्तरावर चौकशी केल्यानंतर असं लक्षात आलं की जो प्रस्ताव होता त्याच्यावर जर फायनल नोटिफिकेशन निघायचं असेल तर त्यातला कालावधी हा 6 महिन्यापेक्षा जास्त असता नाही. त्यामुळे परिणामी असं झालंय की हा प्रस्ताव 6 महिन्यामध्ये न झाल्यामुळे मध्ये काही वर्ष लोटल्यामुळे ह्या प्रस्तावाला परत एकदा हे नोटिफिकेशन निघून परत एकदा जाण्याची प्रक्रिया होईल. हा झाला एक विषय. आणि ती प्रक्रिया करण्यासाठी पालकमंत्री असेल किंवा पालकमंत्रीच नको म्हणूया, पालकमंत्री जिल्ह्याचे पालक म्हणून, पण सर्व पक्ष सगळी मंडळी या सगळ्याच्या मागे असतील आणि आपण ते लगेच करून घेऊन त्याला जेवढं काही स्पीड देता येईल तेवढं देऊ. आता मला असं वाटतं की मी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष म्हणून नव्हे, पण मी ओरोसचा रहिवासी आहे. ओरोसच्या मुख्यालयापासून रेल्वेपासून प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी आहे आणि त्यामध्ये पत्रकार बंधू सुद्धा आहेत. म्हणजे बाळासाहेबांच्या एका छोट्याशा बातमीने ज्यांची पत्रकारितेची सुरुवात झाली त्या बातमीने एका आंदोलनाचं स्वरूप एक वेगळं बदललेलं होतं. तोरसकर साहेब आहेत किंवा वांगणकर साहेब, ही सगळी मंडळी यातली आहेत. त्यामुळे प्रशासकीय यंत्रणेचा जो काय अनास्था असते ती मी पण अनुभवलेली आहे. आमची 10 एकर जमीन कोकण रेल्वेला गेली होती, पण 2003 पर्यंत आमचा बंगला होता, गाडी होती, मुलं डॉन बॉस्कोला होती, तरी आम्ही दिव्यावर होतो. त्यासाठी सुद्धा सगळ्या लोकांनी सोबत येऊन आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे जिल्हा मुख्यालयातले जे काही प्रश्न जास्त प्रकर्षाने आलेत, नगरपंचायत होण्या विषय आहेच, पण प्रकर्षाने पुढे येतात त्याला प्राधिकरणची मंडळांची अनास्था नक्कीच आहे. कारण त्यांच्याकडे फंड्स होता, ते वेगवेगळ्या मार्गाने प्रयत्न करू शकले असतील, पण या प्रश्नाला उत्तर त्याचं सोडवून करण्यामध्ये ते कमी पडले. आता हा विषयाकडे आपण जाऊया नको. मला असं वाटतं की नगरपंचायतच्या निर्मिती म्हणजे आता आपण अपेक्षित करतोय ते प्राधिकरणातलं संपूर्ण क्षेत्र, उरलेलं रानबंबळी गाव, उरलेलं आणाव आणि उरलेलं दाबाजीवाडी म्हणजे आणाव आणि ओरोस, या सगळ्या क्षेत्रामध्ये आपण म्हणून नगरपंचायत अशा पद्धतीचा प्रस्ताव समोर गेलेला आहे. तर मला वाटतं असं याचे 2 भाग आपण खरं तर केले पाहिजेत. जिल्हा मुख्यालयाचं जे 437 हेक्टर आहे तो एक विषय आपण वेगळा केला पाहिजे, कारण जिल्हा मुख्यालयाच्या क्षेत्रामधले प्रश्न वेगळे आहेत आणि याच्या पलीकडे त्याच्या 20 पटीने क्षेत्र आहे. अनाव आहे, अनाव वेशीवाडीपर्यंत पंदूरला लागेपर्यंत अनावचा एरिया आहे, इकडे कसालला लागेपर्यंत बांबोळीचा एरिया आहे, इकडे वर्धेला आणि ओरोसकुर्ला लागेपर्यंत ओरोसचा एरिया आहे. तर या सगळा विषय या 437 हेक्टरच्या 20, 25, 30 पट आहे. त्यामुळे 2 क्षेत्रातली लोक जे आहेत त्या दोघांचेही वेगवेगळे गोष्टी आहेत. आता या प्रस्तावामध्ये सगळं बघितल्यानंतर आम्हाला एक गोष्ट अशी लक्षात आली की नगरपंचायत होताना प्राधिकरण क्षेत्र किंवा प्राधिकरणाचं अस्तित्व तसंच ठेवून नगरपंचायत होणार आहे. त्यामध्ये
मी सांगतो, म्हणजे माझी ही माहिती आहे ती सांगतो. आता जे काही सरकार दरबारी आहे ते सांगतो, त्यात कोणी करेक्ट करा. तर त्यामध्ये प्राधिकरणाचं क्षेत्र येणार आहे, पण प्राधिकरणाचं अस्तित्व तसंच अबाधित ठेवून प्राधिकरणाकडे आज जे जे काही अधिकार आहेत, जे प्लॉटचे अधिकार आहेत, ज्यांच्याकडे असलेले निधीचे अधिकार आहेत, ते तसेच अबाधित ठेवले जाणार आहेत आणि दोन संस्था त्यानंतर कार्यान्वित होणार आहे, एक नगरपंचायत आणि दुसरी प्राधिकरण. असं प्रत्येक ठिकाणी असतं, पण प्रत्येक ठिकाणची स्थिती वेगळी आहे. मुंबईत अनेक प्राधिकरण आहेत, नगर आहे, पण त्या स्थिती प्राधिकरण त्या विषयासाठी, रस्ते असतील किंवा कोणकोणत्या विषयासाठी निर्माण झालेली आहेत. इथे मुख्यालयाची निर्मिती झाल्यानंतर सिडकोने हा सगळा कार्यभार सोडल्यानंतर पुढे कोण त्याचा कारभार चालवणार, यासाठी या सगळ्या क्षेत्राची देखभाल करणं किंवा इथल्या व्यवस्था बघणं, यासाठी प्राधिकरणाची निर्मिती झाली. आणि मला असं वाटतं की प्राधिकरणाचं स्वतंत्र अस्तित्व ठेवून जर आपण नगरपंचायत केली तर दोन संस्थांमध्ये कॉन्फ्लिक्ट निर्माण होईल आणि आपण कोणत्याही गोष्टी करू शकणार नाही. आणि अनेक गोष्टींची यामध्ये स्पष्टता नाही, अनेक गोष्टी यामध्ये अनुत्तरित राहतील. आता 77 हेक्टर जागा अधिसूचित आहेत, ती उद्या नगरपालिकेच्या मालकीची होणार की प्राधिकरणाच्या ताब्यात येऊन त्यांच्या मालकीची होणार. हायवेच्या पलीकडचं 70 हेक्टर क्षेत्र सुटलं आणि त्याच्या अलीकडचं 45.13 एवढं हेक्टर शिल्लक आहे, अधिसूचित आहे, त्याची मालकी कोणाकडे राहणार, त्याच्यावरचे अधिकार कोणाकडे राहणार. उद्या इथे सगळे जे झोन निर्माण झालेले आहेत ते संपूर्ण क्षेत्र म्हणजे जिल्हा मुख्यालय म्हणून झालेले आहेत. पुन्हा उरलेल्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारचे झोन निर्माण होणार का, हा एक विचार केला पाहिजे. प्राधिकरणाचं अस्तित्व स्वतंत्र झालं तर ते म्हणतील की प्राधिकरणासाठी या सगळ्या झोनची निर्मिती झाली, क्रीडांगण आहे, शाळा आहे, ग्रीन झोन आहे, बाकी ज्या ज्या काही लागतात शहर विकासाला गोष्टी. मग माझा असा प्रश्न आहे किंवा मला असं मनात एक शंका आहे किंवा पुढचा एक धोका असा दिसतो की जर बाकीच्या क्षेत्रांमध्ये आधीच लोक रेल्वेला जमीन दिली, धरणाला जमीन दिली, मुख्यालयाला जमीन आपण दिलेली आहे आणि तिथे जर परत ग्रीन झोन टाकायचा आला, तिथे जर परत कचऱ्यासाठीचा प्लॉट राखीव ठेवायचा लागला, तिथे जर क्रीडांगणासाठी जर राखीव ठेवला तर लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना होईल किंवा अडचण होईल. हे या सगळ्या गोष्टी करायच्या नाही असं नाही, पण या सगळ्या गोष्टीच्या स्पष्टता झाल्या पाहिजेत नगरपंचायतीकडून. मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मिळून या गोष्टी, पहिली गोष्ट म्हणजे अशी आहे की प्राधिकरणाचं अस्तित्व केलं पाहिजे आणि प्राधिकरण यामध्ये विलीन केलं पाहिजे. प्राधिकरणाच्या ताब्यात असलेल्या सगळ्या जमिनी, काय जो सरकारी विषय असेल त्या सगळ्याप्रमाणे त्याची मालकी किंवा त्याचे जे अधिकार, वापराचे अधिकार असतील ते नगरपालिकेकडे आले पाहिजेत त्यांच्या निधीसहित. आणि त्याच वेळी आपण या सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू शकू. उरलेल्या क्षेत्रामध्ये काय रिझर्वेशन पडतील, ती किती प्रमाणात असतील, किरकोळ रिझर्वेशन रस्त्या बिस्त्यासाठी लागण्याबद्दल कोणाचं काही ऑब्जेक्शन उद्या राहणार नाही. पण असं जर झालं की एवढी मोठी क्षेत्र आहेत, म्हणजे मला असं वाटतं की 437 450 हेक्टरच्या कितीतरी पट क्षेत्र बाहेर आहेत आणि त्यामध्ये जर रिझर्वेशन पडलं तर लोक आधीच जो आपण म्हणतो की आपल्या जमिनी याने गेलेल्या आहेत, तर तो एक मोठा केवस निर्माण होईल. म्हणून आपण या सगळ्या गोष्टीची स्पष्टता थोडीशी आपण घेतली पाहिजे आणि या गोष्टी कशा रीतसर होतील ते आपणच सगळ्यांनी बघितलं पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे दोन भाग आहेत, मुख्यालयासाठी प्राधिकरण निर्माण, नगरपंचायतीची निर्मिती होणे मुख्यालय क्षेत्रासाठी हे अति आवश्यक आहे आणि ती तातडीने झाली पाहिजे. पण त्यामध्ये जर बाकीचं क्षेत्र आपण घेत असू तर त्याबद्दलच्या काही स्पष्टता असल्या पाहिजेत. प्राधिकरणाचं अस्तित्व न राहता प्राधिकरण त्यामध्ये विलीन झालं पाहिजे असं मला वाटतं. तरी सुद्धा याबाबत सगळ्यांनी साकल्याने विचार करावा. सगळे गावची मंडळी आहेत, प्राधिकरणातली मंडळी आहेत आणि तज्ञ मंडळी यातली आहेत, यांनी सगळ्यांनी आपण विचार करूया आणि जो प्रस्ताव आता दिलेला आहे तोच प्रस्ताव की ते नोटिफिकेशन परत काढण्यासाठी माननीय पालकमंत्री असतील, माननीय राणेसाहेब असतील, दीपकभाई केसरकर आहेत, सगळीच मंडळी आहेत, म्हणजे इथले आमदार खासदारची सगळी मंडळी आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून आपण योग्य पद्धतीने प्रयत्न करू. किंबहुना पालकमंत्र्यांना परवा निवेदन दिल्यानंतर त्यांनी या गोष्टीच्या माहिती घेण्यासाठी आणि त्याच्या पुढे काय करता येईल या सगळ्या संदर्भात सूचना केलेल्या आहेत. दुसरा असा विषय आहे की हे सगळं होईपर्यंत जो कालावधी जाईल, म्हणजे नोटिफिकेशन आल्यापासून आपण सुरुवात करू, 4 महिने 6 महिने जातील. तर परवाच एक पालकमंत्र्यांनी प्राधिकरणाची बैठक घेतली आणि प्राधिकरण प्रत्येक वेळी, जसं आता सुप्रियाताईने सांगितलं की कोणत्या गोष्टीला गेलं की त्यांचं उत्तर एकच असतं की तुम्ही आधी नगरपंचायत करून घ्या. तर या सगळ्या गोष्टीवर पालकमंत्र्यांनी सांगितलं की मी निधीची व्यवस्था करतो, मी तुम्हाला तुमच्याकडे असलेले पैसे खर्च करण्याची परवानगी देतो, उरलेले जे 17 कोटी आहेत 25 कोटीपैकी ते आणण्याची व्यवस्था करतो आणि प्राधान्याने 4-5 गोष्टी करा. कचऱ्याच्या गोष्टीसाठी 2दा गाडी होती ती 3दा करा. सुशोभीकरणासाठी ज्यांनी कोणी मागवलेले ते द्या. कचऱ्याच्या विषयाचा, त्या प्लॉटचा विषय पूर्ण करा. शिवाजी पुतळे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम चालू करा. या सगळ्या गोष्टी महिन्याभराच्या कालावधीमध्ये राहिल्या आहे. मंजुलक्ष्मी मॅडम असताना या बैठकीमध्ये झालेल्या होत्या. त्या गोष्टी तातडीने करण्याचे आदेश पण काल तावडे साहेबांना दिलेले आहेत. त्यामुळे त्या काही गोष्टी सुरुवात होतील. तर सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि जसं मी म्हणालो तसं कदाचित हे नोटिफिकेशन त्याच याच्यावर फायनल होणार नाही, तर ते नोटिफिकेशन परत येऊन ती प्रोसिजर सुरू होईल. पण ती लवकरात लवकर प्रोसिजर सुरू करण्यासाठी आपण सगळी बसलेली मंडळी आहोत, सगळीच जण आहोत आणि या सगळ्यामध्ये आपण सगळ्यांनी एकविचाराने त्यामध्ये स्पष्टता येईल
अशा पद्धतीने आणि सर्वांना सोयीस्कर होईल अशा पद्धतीचं आपण ते नगरपंचायतीची रचना करू आणि ते तातडीने करू. प्रभाकर सावंत म्हणून, भारतीय जनता पार्टी म्हणून पूर्णतः या सगळ्या चळवळीमध्ये, खरं तर ही चळवळ आहे, या चळवळीमध्ये पत्रकार संघाच्या सोबत आम्ही सदैव राहू. तुम्ही ज्यावेळी बोलवाल किंवा आम्हाला ज्यावेळी गरज लागली तुम्हाला सोबत घेऊन या सगळ्याचा पाठपुरावा करण्याची जबाबदारी आमची राहील. एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा जी मंडळी सगळी उपस्थित झालेली आहे त्या सगळ्यांना, पत्रकार बंधूंना आणि नगरपंचायत व्हावी अशी इच्छा असणाऱ्या सगळ्यांनाच मी लवकर नगरपंचायत होण्याच्या दृष्टीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद सावंत साहेब. त्यांच्या या ठिकाणी निलेश परब यांना आपले विचार मांडायचे आहेत. निलेश परब. यानंतर प्रकाशजी जैतापकर त्यांनी आपले विचार मांडावेत अशी त्यांना विनंती. नमस्कार. आज सिंधुनगरी मुख्यालय पत्रकार संघाच्या वतीने आयोजित हे लक्षवेधी धरणे आंदोलन, मी सर्वप्रथम आपल्या मुख्यालयीन पत्रकार संघाचं या ठिकाणी विशेष असं अभिनंदन करतो. अभिनंदन यासाठी की फक्त सिंधुदुर्गनगरी नगरपंचायतीची आज आपण जी रचना करू पाहत आहे त्यासाठी नाही, तर आज आपण इथे सर्व पक्षीय नेत्यांना एकत्र आणलंय. माझ्या मते बऱ्याच वर्षांनी अशा प्रकारे ही सर्व मंडळी एकत्र आली आहेत जी यापूर्वी आली नव्हती, आणि आली असती तर आज ओरोस हायवे लगत जे आपलं ओव्हरब्रिज हो होतं त्या ठिकाणी जो बॉक्सेल झालाय तो झाला नसता. ही महत्वाची गोष्ट आहे. जर त्यावेळी आपण एकत्र आलो असतो तर तो प्रश्न देखील मार्गी लागला असता. असू दे, झालेल्यावर चर्चा करण्यात काही अर्थ नाही, पण यापुढे जी नगरपंचायत आहे त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. मला असं वाटतं या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची स्थापना करताना छत्रपती शिवाजी महाराजांचं एकट्याच श्रेय नव्हतं, तर त्या ठिकाणी त्यांचे मावळे देखील त्याला तेवढेच कारणीभूत आहे. आणि मला असं वाटतंय की आज पत्रकार संघाने या ठिकाणी शिवाजी महाराज व्हायचंय, तर आपण सर्वजण सर्व पक्षीय पदाधिकारी त्या ठिकाणी त्यांचे मावळे म्हणून या नगरपंचायतीसाठी लढू. मी आपल्या सर्वांना अनेक या ठिकाणी सूचना करतोय. नगरपंचायत होणे ही काळाची गरज आहे. का तर या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत. मगाशी छोटे पारकर यांनी म्हटल्याप्रमाणे पाण्याचा प्रश्न असेल, त्याचप्रमाणे भटक्या कुत्र्यांचा देखील आहे. आज भटके कुत्रे एवढे या ठिकाणी फिरतायत की लोकांना गाडी चालवणं देखील या ठिकाणी कठीण होत आहे. त्यानंतर ड्रेनेजची व्यवस्था आहेच, आणि महत्वाचा विषय आहे तो मात्र या ठिकाणी व्यापारी संकुलांचा. आज ओरोसमध्ये एवढे व्यापारी व्यवसाय करतात, परंतु एकाच ठिकाणी एकाच छताखाली नसल्यामुळे मात्र त्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतंय. या ठिकाणी नगरपंचायत झाली तर नगरपंचायतीचं स्वतःचं असं एक मार्केट असेल, त्या ठिकाणी सर्वजण एका छताखाली येतील. अतिशय गरजेची ही व्यवस्था आहे. पुन्हा एकदा मी आमच्या ओरोस व्यापाऱ्यांच्या वतीने सर्व या ठिकाणी उपस्थित पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करतोय. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. तसेच या ठिकाणी मुख्यालयीन पत्रकार संघाकरता आजच्या धरणे आंदोलनासाठी आमच्या व्यापारी संघटनेतर्फे आम्ही जाहीर पाठिंबा देतोय. तसं पत्र देखील या ठिकाणी आम्ही त्यांना देतोय आमच्या व्यापारी संघटनेतर्फे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. नमस्कार. या ठिकाणी जे आम्ही पाऊल उचललेलं आहे त्या पावलाला खूप पावलं येऊन मिळत आहेत. त्याचा सागर बनेल आणि आपल्याला जे आवश्यक आहे ते आपले सगळ्या भूमिका पूर्ण होतील. आता सिंधुदुर्ग व्यापारी असोसिएशन ओरोस यांनी आपल्याला लेखी पाठिंब्याचं पत्र सुपूर्द केलेलं आहे. या सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतो. त्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की सिंधुदुर्ग नगरी निर्माण होऊन जवळपास 27 वर्ष झाली आहेत, मात्र सिंधुदुर्ग नगरीचा विकास होताना दिसत नाही. सदर विकास होण्यासाठी सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत होणे आवश्यक आहे. सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत झाल्यास सिंधुदुर्ग नगरीमध्ये मूलभूत सोयी सुविधा देणे शक्य होणार आहे. त्यामुळे आठवडा बाजार, भव्य व्यापारी संकुल, रस्ते, पाणी, वीज यासारख्या गोष्टींचे योग्य नियोजन करणे शक्य होईल. तरी आपल्या दिनांक 27/12/2023च्या सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत होण्यासाठीच्या लक्षवेधी धरणे आंदोलनास व्यापारी संघटना जाहीर पाठिंबा देत आहे. आपला आनंद सावंत आणि सर्व व्यापारी बंधू. धन्यवाद. प्रकाश जैतापकरजी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे. आज ओरोस रानबाबू आनाव प्राधिकरण क्षेत्र
400 हेक्टर जागा संपादन झाली. 89-90ला 2 नोटिफिकेशन झाली आणि ती जागा संपादन झाली. त्या संपादन जागेचं त्यावेळी जे झोनिंग केलं ते आजही तसंच आहे. बऱ्याच ठिकाणी हायवेकडून सिडकोकडे ह्याच्या डॉन बॉस्को स्कूलकडे येताना हा जो संपूर्ण पट्टा आहे तो प्रशासकीय त्यावेळी टाकला. तो जर कमर्शियल झोन टाकला असता तर तिथं कमर्शियल सुखसोयी झाल्या असत्या. तसंच हायवेचा जो पट्टा होता, हायवेला एका बाजूने ग्रीन झोन टाकला, दुसऱ्या बाजूने झोनिंग होतं. त्यामुळे हायवेला सुद्धा बांधकाम करणं कोणाला शक्य नव्हतं. आणि अशातच आमच्या गावचे एक बिचोलकर त्यांनी हायवेच्या पूर्वेकडच्या भागाचा एक नोटिफिकेशनवरती कोर्टात चॅलेंज केलं आणि ते जिंकले. त्याच्यामुळे तो तरी तेवढा एक 80-90 हेक्टरचा जो पट्टा होता तो त्याच्यातून वगळण्यात आला. या पश्चिमेकडचा जो भाग आहे तो आजही तसाच आहे. त्याच्यामुळे ओरोसची, रानबांबोलीची किंवा अणावची विकास यंत्रणा जी आहे ती खुंटलेली आहे. तो करण्याच्या दृष्टीने आज जे पत्रकार संघाने पाऊल उचललेलं आहे त्याला मी माझ्या शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब धन्यवाद. आपण सर्व उपस्थित राहिला तेच आमच्यासाठी मोठं आहे. खरं म्हणजे सगळ्यांच्या मनातला विषय आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी जो सहभाग घेतलाय त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. सुशील निबरे. धन्यवाद. पत्रकार संघाच्या या आजच्या धरणे आंदोलनात आमच्या सर्व नागरिक, या तिन्ही पंचक्रोशीतील नागरिक उपस्थित आहेत. त्यांचं मी या प्रथमतः सर्वांचं मी इथे आभार व्यक्त करतो. पण नगरपंचायत हे जे म्हणतायत ते कशासाठी व्हायला पाहिजे हे पण अगोदर क्लिअर व्हायला पाहिजे. कारण नगरपंचायत म्हणजे नगरपंचायत, त्यातनं काय फायदे तोटे होणार हे पण समजलं पाहिजे. नाहीतर काय होईल, आपण नगरपंचायत करतोय पण कशासाठी करतोय, गावची नगरपंचायत झाल्यानंतर काय पंचायत होईल असं लोकांना माहिती आहे की त्यातनं घरपट्टी वाढणार आहे. बरोबर ना. घरपट्टी वाढल्यानंतर तर आपल्याला अडचण निर्माण होईल, अशा बऱ्याच गैरसमज लोकांचे आहेत. मात्र या घरपट्टी वाढण्याबरोबर अनेक सुखसुविधा ज्या आपल्या होणार आहेत त्याचीही माहिती या सर्व नागरिकांना असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण इथे जे ओरोस सिंधुनगरी ही नगरपंचायत होणार आहे त्यामुळे वीज, पाणी, त्यानंतर विरंगुळा केंद्र, नाट्यगृह, रस्ते यासारखी सुखसुविधा आपण या नगरपंचायतच्या निधीतून देऊ शकतो. तसेच सुसज्ज असे बाजारपेठ आपल्याला इथे उपलब्ध होईल. जी लोक इथे थांबत नाही आहेत त्याचं कारण काय, तर आपल्याला इथे सुखसुविधा देऊ शकलो नाही आहेत. त्याचाच परिणाम म्हणून इथे लोक जी कुडाळ, कणकवली साईडच्या भागात खरेदीसाठी जातात किंवा राहण्यासाठी जातात, त्याचाच परिणाम हा आपल्या या भागावर होतो आणि विकास होत नाहीये. खेदाने एक गोष्ट सांगावी लागते, कारण जेव्हा मेडिकल कॉलेज इथे झालं त्यावेळी एक विद्यार्थी मला या भागात भेटला आणि विचारला, ओरोस सिंधुनगरी कुठे आहे? तर म्हटलं हीच ओरोस सिंधुनगरी आहे. काय म्हणताय? म्हणजे ही परिस्थिती, आम्ही म्हटलं होतं काहीतरी एक शहर असेल असं ते बाहेरच्या लोकांना वाटतं, तर लोक आपली या सिंधुनगरीत यायला पाहिजेत, असा विकास या भागाचा झाला पाहिजे असं मी या माध्यमातून सर्वांना सांगतो. आणि माझे 2 शब्द बोलायला पत्रकार संघाने दिले व त्यांच्या या आंदोलनाला, या पुढील आंदोलनाला पण मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. बराच वेळ बसल्यामुळे काही जणांना जर खाली बसणं अवघड असेल तर खुर्च्यांची व्यवस्था केलेली आहे, तिथे त्यांनी बसायला हरकत नाही. नाही, आता हे सगळ्यांचीच मागणी आहे मागून की पत्रकार संघाने सुरू केलेलं आहे हे आंदोलन आम्ही पहिल्या टप्प्यात आहे, त्यामुळे आज आम्ही धरणे आंदोलन एवढ्या पुरतं मर्यादित आहे. हा जिल्हा महिला उत्कर्ष समिती कुडाळ आणि आमचा ओरोसचा गट, मी उपाध्यक्ष आहे. वालावलकर मॅडम पण आमच्या गटामध्ये आहेत, त्यांचे पण खूप प्रयत्न चालूच आहेत मॅडमांचे. तर पत्रकार समितीने हे जे धोरण ठरवलेलं आहे ते फारच उत्तम आहे. कारण बऱ्याच जणांनी माहिती दिलेली आहे
की बरीच वर्ष झाली हे शहर मोठं करायचं होतं. उदाहरणार्थ चंदीगड हे पूर्ण भारतातील सर्वात मोठं सुनियोजित शहर आहे आणि मला तर वाटतं की तशाप्रमाणे भविष्यात आपलं होईल. आणि असं पाहून आपल्या पत्रकार बंधू भगिनींनी उचललेलं आहे. आम्ही सर्वजण त्याच्यात सहभागी होणार आहोत आणि आम्ही त्यांनाही सहकार्य करून हे सगळ्यांनी मिळून करण्याचा प्रयत्न करूया. मला बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद. रानबांबोळी सरपंच. पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार मित्रमंडळी आणि सर्व उपस्थित सर्व पक्षाचे पदाधिकारी त्यांना माझा पहिला नमस्कार. मी सुरुवात कारण का मी या जिल्हा केंद्राच्या निर्मितीपासून आजपर्यंत मी बघतोय माझ्या मी सक्सेस काम केलेलं आहे आणि ह्या याच्यामध्ये ज्यावेळी मी आणि माझ्या मित्रमंडळी ओरोस दूध समाज सेवा संघ आणि ओरोस रानबामुळी दाबाज अनाव दाबाज ग्राम विकास समितीमध्ये आम्ही त्यावेळेचे महसूल मंत्री विलासराव देशमुखांना आम्ही आणलं होतं. हे ऑफिस आता पोलीस स्टेशन आहे ना तिथे सिडको होतं आणि गव्हर्नर ऑफिस होतं, त्याचे जिल्हा केंद्राचं ऑफिस होतं. तर त्यामध्ये बऱ्याच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात 4 आमदार इथे होते. त्या 4 आमदारांच्या समोर विलासराव देशमुखांनी सांगितलं होतं की इकडचा तुमच्या आपसाच्या वादामुळे इकडचा विकास निधी आहे तुम्ही लातूरला नेला, लातूरला वापरला नाही म्हणून त्यांनी सांगितलं होतं. थोडक्यात सांगायचं म्हणजे काय, त्यावेळी जिल्हाधिकारी संजीवनी कुट्टी होत्या आणि आमच्याजवळ माजी आमदार गजानराव लोके, त्यांचा मुलगा नगरसेवक विजय लोके आणि आमचे या गावचे स्वातंत्र्य सैनिक व्ही ओरुसकर होते. तर सांगायचं असं की ज्यावेळी शेतकऱ्यांना अडचण दिलं होतं की अल्प तुम्हाला रेट दिला जातो 100-200 प्रति गुंठा, तो अत्यल्प आहे, तुम्हाला वाढवून देईल, पण त्यांचं काही झालेलं नाही. थोडक्यात आणि ज्यावेळी तिथे जिल्हाधिकारी संजीवनी कुट्टी होत्या आणि त्यांनी एक स्मृतिवन तयार केलं होतं. तुम्ही 500 रुपये भरायचे आणि तुमच्या प्रिय व्यक्तीच्या नावाने ते झाड लावायचं. तर ते ऍक्च्युली माझी आमदार गजानन लोकांनी अक्षरशः ते झाड उपटून टाकलं आणि त्यांना सांगितलं संजीव कुंटे हे कशाला तुम्ही हे करता, ते लोकांना काहीतरी सुविधा इरिगेशनचा दाबाजी वाटते इरिगेशन आहे, तलावाचं पाहिजे ते यांना द्या आणि अक्षरशः गावाचं डेव्हलपमेंट काय सुधारणा होईल ते बघा. स्मृती मंडळ काय करणार. आणि सांगायचं म्हणजे त्यानंतर आम्ही हे जिल्हा केंद्र झाल्यानंतर आम्हाला मुख्यमंत्री हवे शरद पवार होते. शरद पवारने आम्हाला सांगितलं होतं की इथले जे आणि याचा जो फायनल निर्णय आला माझ्या बरोबर आमचे इथले आता बाळ खडपकर आहेत. बाळ खडपकरांना माहित आहे की काय ऐकलं काय सर्व त्यांना सर्व माहिती आहे, कारण का या स्थानिक लोकांनी किती प्रयत्न केले काय केले आणि हे बरोबर असे. त्यांच्या बरोबर इथे त्यावेळी रत्नागिरी स्टॅम्पचे राजन चव्हाण म्हणून ते उपसंपादक होते, आमच्या बरोबर होते, आमच्यावर काम करत होते. आम्ही त्यांना सांगितलं कुठे तर ते मंत्र्याला द्यायचे आणि ते बातम्या होत्या त्यावेळी द्यायचे. सगळ्यात सांग त्यावेळी आम्हाला जो वाशी नवीन बोला जो नियम लागू केला होता की इथल्या शेतकऱ्यांना 12.5% विकास जागा द्यायची. जागाच नाही पण त्याचा पगायचे जमजा दर्श वाढवून दिलेला नाहीये. पण आता माझा मित्र बोलला जाधव की असं मंत्र्यात खट्टा घालतो काही तर निर्णय लागत नाहीये. तर माझं म्हणणं एवढंच की आमच्या लोक जागेसाठी दरासाठी न्यायालयात गेले, न्यायालयातनं वाढवून घेतला. तो 900 कुडाच्या 80 दर दिला, 900 रुपये तो दर दिला. म्हणजे किती अत्यल्प. आणि आज जर प्राधिकरण जागा विकते जो 1,33,000 वरती विकते, गुंठ्याने विकते, म्हणजे किती तफावत आहे ती बघा. आमचं म्हणणं एवढं की पत्रकार तुमच्या ह्याला नगरपंचायतचा आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. आम्ही तुम्हाला आम्ही ओरोस रानबामुळी अनाव दाबाजी समिती ग्राम समितीवरती आमचं तुम्हाला पाठिंबा, तसेच जागरूक नागरिक सेवा संघाच्या वतीने तुम्हाला पाठिंबा आहे आमचा. आणि तुम्ही कुठे सांगते आम्ही येऊ, पण काही प्रश्नाच्या बरोबर मागचे आहेत ते हे गेले पाहिजे. सांगायचं थोडक्यात असं काय माहित आहे, ही जी जिल्हा केंद्र आलंय हे याच्यामध्ये 2 व्यक्ती आहेत. ज्यावेळी एसके पॉईंट आरोग्यधाम झालं ना त्यावेळीचा प्रयत्न जरा मागे जातो, कारण का कोणाला माहित नाही इतिहास काय आहे. तर भयाजी सावंत म्हणून आज त्या भाई सावंतांचे आजोबा चुलत आजोबा, तसेच
स्वातंत्र्य सैनिक विपिस ओरसकर त्यांचंही कोण नाव घेतलं गेलं जात नाही, काय केलं जात नाहीये. ह्या लोकांनी प्रयत्न केला आणि शाल्ले पाटीलला नंतर ते काय झालं, SK पाटील धाम म्हणजे जागा 20 एकर जागा शेतकऱ्यांनी दिली होती, मोफत दिली होती. ती नंतर ते SK धाम जे आहे आरोग्य धाम ते आणि शिवाजी म्हणजे शालेय त्यांनी घेतला. ते शांतांनी कोण त्यांचे जे निजामाता ट्रस्ट होती रिझर्वेशन ते शिवाजी ट्रस्टला विकलं. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की लोकांना ते आमचे मागे ज्यांनी प्रयत्न केले त्यांचं त्याच्यात नाव हवं आणि शेतकऱ्यांनी जागा दिली. जशी अत्यंत म्हणजे ओरोसचा जिल्हा केंद्र त्याचे आणि जिल्हा केंद्र आले हे शालिती पाटीलमुळे आले, ते जिजामाता त्याच्यामुळे हॉस्पिटलमुळे आले. ते नंतर प्रयत्न झाले, वेगळे झाले, राजकारण झालं, आंदोलनाने डिक्लेअर केलं. ते त्यावेळी SN देसाई होते. नाही आमचा तुम्हाला आणि तुमचे पत्रकार संघाचे घेतलेला आहे आमचा संपूर्ण पाठीवर धन्यवाद. बोलू संदेश धन्यवाद, आभारी आहे. धन्यवाद. इतिहास खूप आहे, इतिहास सगळ्यांना माहिती आहे, इतिहास लिहिलाही जातो, इतिहास सर्व चालू आहे, त्याप्रमाणे ते चालू राहील. हा विषय नाही, नगरपंचायत हा विषय आहे, त्याच्यासाठी आम्ही बसलेले आहोत आणि नगरपंचायत होण्यासाठी जे जे प्रयत्न असतील ते आपण सर्वजण मिळून करूया. रानबांबूळचे सरपंच परशुराम कोण परत साहेब बोलणार आहे, या सरपंच. सर्वांना नमस्कार. आज सिंधुदुर्ग नगरी निर्मिती झाल्यापासून जे आंदोलन बऱ्याच लोकांनी केलेलं आहे त्यांना सर्व इतिहास माहिती आहे. परंतु आज जो जिल्ह्याचा पत्रकार संघ आज धरणं आंदोलन एक सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत होण्यासाठी इथे आलेले आहेत. इतर गोष्टी बऱ्याचशा बोलण्यासारख्या आहेत. मला एवढंच सांगायचं आहे ही नगरपंचायत झाली पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आपण सर्व प्रयत्न करत आहात. परंतु ही नगरपंचायत न होण्यामागे बरीचशी कारणं पण असतील आणि आहेत. त्याच्या मागे महत्वाचा विषय म्हणजे लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकारी. कारण मला एवढं सांगायचं आहे हे जिल्हा मुख्यालय निर्मिती झाल्यापासून ह्या शासकीय अधिकाऱ्यांना लोकप्रतिनिधी फक्त आपल्याला हवं तसं आपल्याला पाहिजे तसं केलेलं आहे. कारण इथे जी जमिनी गेलेल्या ज्या लोकांच्या 80 रुपयाने आणि 120 रुपये गुंठ्याने ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्याचा बाजार पण त्यांनी केलेला आहे. हे सगळं त्यांचं अस्तित्व राहिलं पाहिजे. म्हणून ह्या गोष्टी शासन दरबारी किंवा लोकांच्या तळागाळातल्या लोकांपर्यंत कधी जात नाही. कारण त्यांची पोटं भरली पाहिजे. कारण जे अधिकारी वर्ग इथे आहेत जे इथे त्यांना काही या नगरपंचायतीचं पडलेलं नाही. कारण ते 4 वर्षाने 5 वर्षाने बदलून जात असतात. होऊ दे अगर नको होऊ दे, परंतु इथली जी जनता आहे ती त्रस्त होत आहे. कारण नोकरीनिमित्त जे लोक इथे आलेले आहेत त्यांना खरोखर रेल्वे असून देत. रेल्वेच्या बाबतीत बोलायचं झालं तर मला एवढंच सांगायचं आहे एवढे अधिकारी वर्ग आहेत त्यांना काय शासकीय गाड्या आहेत, कणकवली कुडाळ जातात, परंतु इथे कधीही त्यांनी मागणी केलेली नाही. आरक्षण कोटा द्या, रेल्वे थांबवा, याच्यासाठी कधीही त्यांनी प्रयत्न केले नाही. असे प्रयत्न त्यांनी जिल्हा मुख्यालयासाठी केले. त्यांनी स्वतःचा स्वार्थ बघू नये आणि जे लोकप्रतिनिधी आले त्यांनी आश्वासनं दिले त्यांच्यावरती आमचा अजिबात विश्वास नाही. ज्यावेळी नगरपंचायत होईल त्यावेळी त्यांच्यावरती आम्ही विश्वास ठेवू आणि या पत्रकार संघाला आमचा नेहमी पाठिंबा आहे. रस्त्यावरती उतरावं लागलं तरी आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढंच मी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद जय महाराष्ट्र. आपलं नगरपंचायत व्हावी यासाठी सगळे जे प्रयत्न आहेत त्यासाठी हेच आंदोलन आहे. हे आंदोलन प्राथमिक स्तरावर आत्ता आहे. याच्यानंतर आपल्याला त्याची काही भूमिकाही ठरवावी लागेल. सर्वांचं म्हणणं आहे की बोलणारे प्रत्येक जण तोच विषय बोलणार, हेही बरोबर आहे. तरी प्रत्येकाला आपल्या भावना व्यक्त करणं आवश्यक आहे, त्यासाठी केलेलं आहे. जरा थोड्याशा घोषणा देऊया आणि मग जिल्हा मुख्यालय पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप गावडे हे ह्या आंदोलनासंदर्भात बोलतील आणि त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन हे आंदोलन आपण थांबवू. धन्यवाद. सर्वजण एकत्र या. नगरपंचायत नगरपंचायत नगरपंचायत. धन्यवाद. संदीप. मी माजी सैनिक फेडरेशनचा जिल्हाध्यक्ष पीटी परब राहतो इथे ओरोसला. आणि आज हा सोनियाचा दिवस आज अमृते पाहिला एवढं मला म्हणावंसं वाटतं. कारण वार्ताहर आणि जे न देखे रवी ते देखे आजचे वार्ताहर त्यांना त्यांच्यावर काहीच जडत नाहीये.
आणि मला विश्वास आहे जे काय आता हातात त्यांनी शस्त्र घेतलेलं आहे नगरपंचायत होण्यासाठी ते निश्चितपणे यशस्वी होईल आणि आम्ही सैनिक सगळे ह्या एरियामध्ये असलेले तिन्ही गावामध्ये तुमच्या पाठीशी राहू. बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. धन्यवाद. सर्वांना विनंती आहे की आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यास जाणार आहोत. तर थोडं 5 मिनिटं फक्त बसा, संपवतो आंदोलन. आणि कोणाचं नाव राहिलं असेल तर त्या रजिस्टरमध्ये नोंद करून घ्या. प्लीज जरा सर्वांनी इथे जरा बसून घ्या. प्लीज उभे जे आहेत किंवा इतर आजूबाजूला फोटो काढायचा आहे. जिल्हा मुख्यालय पत्रकार संघामार्फत आम्ही जे धरणे आंदोलन केलं जिल्हा मुख्यालय पत्रकार संघामार्फत आम्ही जे आंदोलन केलं की सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत झाली पाहिजे. तर प्रत्येकाच्या मनात आहे की आज जर तुम्ही बघितलं जे उपस्थित होते तर प्रत्येकाच्या भावना तीव्र आहेत की नगरपंचायत झालीच पाहिजे. आज उपस्थित होते त्यामध्ये ही सर्व पक्षीय प्रत्येकाने आपल्या भावना व्यक्त केला. त्यामुळे आम्ही आजचं हे जे आंदोलन केलंय ते आजच्यावर आम्ही थांबणार नाही मी आज सगळ्यांना सांगू इच्छितो. कारण ह्या निर्मिती होईपर्यंत सिंधुदुर्ग नगरी निर्मिती होईपर्यंत हा आमचा लढा सुरू राहणार आहे. त्यासाठी सर्वांची यापुढे साथ पाहिजे. केवळ आज आलो बसलो पाठिंबा दिला म्हणून झालं नाही. आजच्या या आंदोलनाला ज्यांनी ज्यांनी पाठिंबा दिला त्यांचे मी मनापासून आभार मानतो की ह्यापुढे सुद्धा त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यायला पाहिजे. की सिंधुदुर्ग नगरी नवनगर रहिवासी संघ असेल, रिक्षा संघटना असेल, व्यापारी संघटना असेल, जागृत मंच असेल किंवा इतर सगळे जे नागरिक आहेत सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला. तिन्ही गावचे सरपंच असतील, नागरिक असतील, सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे सगळ्यांना हवी आहे, कोणाला नको असं नाही. काही अडचणी असतील ते आपण मंत्रालय स्तरावर सोडू. आता सत्ताधारी पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत बोलले, त्यानंतर आंग्रे साहेब येऊन गेले शिवसेनेचे, काँग्रेसचे आहेत. सगळ्यांनी जर सपोर्ट केला तर व्हायला पाहिजे. का होत नाही त्यासाठी आम्ही आज पत्रकार उतरलो. काही जणांचं म्हणणं होतं की पत्रकार हे लेखनी ताकद नाही का, एवढी आंदोलन करायची पाळी आली. परंतु आमच्या जिल्ह्यात मुख्यालयात पत्रकारिता काम करणारे प्रत्येकाने मुख्यालयाच्या संदर्भात वारंवार वेगवेगळ्या रिपोर्ट लिहिलेले आहेत. आमच्या आयरीने तर मालिका लिहिलेली होती, असे कितीतरी लिहिलेत. परंतु काही वेळा कसं असतं की आपण झोपलेला उठवू शकतो पण झोपेचं सोंग घेतलेल्यानं उठवू शकत नाही. म्हणून आता एक खडबडून जागे करायची पाळी आलेली आहे. म्हणून आम्ही शेवटी मुख्यालय पत्रकार संघामार्फत उतरलो. आमची मीटिंग झाली, त्याच्यात आम्ही मत मांडलं. त्याच्यानंतर सगळ्या आमच्या मुख्यालयातल्या सदस्यांनी सांगितलं की आपण एकत्र येऊन लढू. केवळ नगरपंचायतीसाठी नाही तर आम्ही अजूनही आमचे काही प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी सुद्धा आम्ही पुढे जाणार आहोत. मग अशी माडेश्वर म्हणाले की मेडिकलचा विषय आहे, तो सुद्धा आज आरोग्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे, तो सुद्धा आम्ही भविष्यात हळूहळू टप्प्याटप्प्याने घेणार आहोत. तर आजचे हे आंदोलन इथे पर्यंत आम्ही थांबवणार नाही. आम्ही हे आता जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करणार आहोत. कारण नगर विकास खातं हे मुख्यमंत्र्यांकडे आहे. तर वेगवेगळे पदाधिकारी असतील ते आम्हाला सपोर्ट करतील. परंतु आम्ही थांबणार नाही. त्याच्यात आम्ही अल्टिमेट दिलेलं आहे की येत्या 26 जानेवारीपर्यंत ह्या नगरपंचायती संदर्भात आपण काहीतरी निर्मितीसाठी घोषणा करावी किंवा काहीतरी प्रोसेस सुरू करावी. न पेक्षा आम्ही याच्या पुढे तीव्र आंदोलन उभारणार आहोत. आणि त्यासाठी पुन्हा एकदा आमचा सिंधुदुर्ग नगरीमधील नागरिकांचा आम्हाला तो सपोर्ट हवा आहे. त्यासाठी सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट देणार ना सर्वांनी? हां, त्यामुळे आम्ही सुद्धा थांबणार नाही. मुख्यालय पत्रकार संघ जो असा घेतलेला आहे की निर्मिती व्हायलाच पाहिजे सिंधुदुर्ग नगरी. कारण या ठिकाणी मुख्यालय होऊन 30 वर्षे उलटली परंतु अजूनपर्यंत नगरपंचायत झाली नाही. प्रत्येक वेळी विकास निधी नाही हे कारण पुढे जे केलं जातं. तर यापुढे आम्हाला चालणार नाही. मगाशी प्रभाकर सावंत म्हणाले की आम्ही पालकमंत्र्यांच्या मार्फत निधी आणू. आम्हाला आता निधी नकोच आहे तो. कारण काय, दीपक केसरकर यांनी 25 कोटी निधी मंजूर केला, त्याच्यातले 8 कोटी आले. पुढचे काय येत नाही, गेल्या 5 वर्षात का नाही आणले? व आम्हाला तो नको निधी. निर्मितीच करा. सिंधुदुर्ग नगरी निर्मिती झाल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही. आणि आता आपल्याला जवळजवळ संपत आले. बरेच मंडळी काही जण उपस्थित आले, भाषणं केली, बोलून गेलेत. आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहेत.
या ठिकाणी आमचे तरुण भारतचे संपादक शेखर सामंत सर आलेले आहेत. त्यांनी सुद्धा आता मार्गदर्शन करावं आणि त्याच्यानंतर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला जावं. सगळे आता झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आता आपण बोलावं, त्यानंतर आभार बाळासाहेब आमचे बोलून आभार मानतो. नमस्कार. खरं तर शेवटी प्रत्येक कुठल्याही आंदोलनाच्या वेळी खऱ्या अर्थाने आघाडीवर असतात ते पत्रकारच. मला आज खरा आनंद होतोय की सिंधुदुर्ग नगरीसाठी ही जी नगरपंचायत होण्यासाठी आज माझ्या सगळ्या सहकार्याने आज पुढाकार घेतलेला आहे आणि एक नगरपंचायतीची जी मागणी केलेली आहे ती खरोखरच रास्त आहे. कारण मी सगळीकडे जिल्ह्यात फिरत असतोय. खरं तर हा एवढा उशीर कशासाठी लागलाय हे काहीच समजत नाही. पडद्यामागची कारणं माहीत असतात आम्हाला, परिस्थिती ओपन करायची नसतात. पण मला असं वाटतंय की कोणीही कुठल्याही राजकीय पक्ष असू दे किंवा सत्ताधारी असू दे कुठले यांनी आता एक स्वार्थ म्हणून बघायचं नाहीये. खरं तर या नगरीचा विकास केव्हाच झाला पाहिजे होता आणि ही एवढी आयडियल हे एवढं सुंदर शहर आहे. ज्यावेळी नगरपंचायत होईल आणि त्याचा कोण जो नगराध्यक्ष जो कोण पहिला असेल किंवा जी पहिली बॉडी असेल ती अतिशय जर चांगली मिळाली तर मी 100% खात्री देतोय की ही राज्यातलीच नाही तर देशातलं सगळ्यात आयडियल शहर नगरपंचायत म्हणून जाऊ शकेल. कारण याची रचनाच एवढी फार सुंदर आहे. काम करायला खूप सोपं आहे, पण इच्छाशक्ती असलेली माणसं पाहिजे आहेत जे दुर्दैवाने अजूनपर्यंत एवढ्या वर्षांमध्ये मिळालेली नाही आहे. आता वेंगुर्ला नगरपालिकेचं आपण काम बघतोय. मी वेंगुर्ला शहरात राहतोय. वेंगुर्ल्याचं नावच संपूर्ण देशभरात झालेलं आहे. फक्त आणि फक्त कचरा या विषयावर या नगरपालिकेने आतापर्यंत 45 करोड रुपयाची बक्षिसं मिळवलेली आहेत. एवढं काम एका त्या नगरपालिकेमध्ये झालेलं आहे. आपलं सिंधुदुर्ग नगरी जर खऱ्या अर्थाने जर नगरपंचायत झाली, चांगला स्टाफ मिळाला, सगळ्या आपल्याला जर एवढं अनुदान किंवा एवढे पैसे जर मिळाले तर हे शहर कुठल्या कुठे जाईल. काम करायला खूप सोपं आहे आणि मी बघतोय तर इकडे यंग जनरेशन लिडरशिप करायला खूप चांगले आहेत. म्हणजे सगळे तरुणांची ही एक नगरपंचायत नक्कीच होऊन जाईल. पण यासाठी इच्छाशक्ती पाहिजे. पक्षीय मतभेद जे काय असतील ते बाजूला ठेवून हे आपलं शहर झालं पाहिजे, चांगली ही नगरपंचायत झाली पाहिजे. याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करायला हवेत. आणि मला असं वाटतं की पालकमंत्र्यांनी याच्यासाठी आणि सगळे जे आमदार असतील सगळ्यांनी याच्यासाठी आता प्रयत्न केले पाहिजेत जे आजपर्यंत दुर्दैवाने झालेले नाहीत. बस झालंय, खूप वर्ष वाट पाहिलेली आहे. मी खरंच माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना सपोर्ट करणारे हे जे आपले ओरोस किंवा प्राधिकरणवासी जे आहेत आणि बाहेरची पण लोक आलेली आहेत. कारण हे जिल्ह्याचं मुख्यालय आहे आणि ते तसंच आदर्श झालं पाहिजे. तर या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मला विश्वास आहे की ज्या पोटतिडकीने तुम्ही सगळे आलेले आहात तर निश्चितपणे, कारण पत्रकारांनी ज्यावेळी एखादे नेतृत्व घेतात त्यावेळी ते निश्चितपणे ते तडीस लावलं जाते. आजपर्यंतचा इतिहास आहे. मी सगळ्यांना खात्रीपूर्वक सांगतो की निश्चितपणे याचा पॉझिटिव्हली इफेक्ट होईल. आम्ही देखील, मी एक दैनिकाचा तरुण भारतचा संपादक म्हणून या ठिकाणी आमचं याच्यापूर्वीच बोलणं झालेलं आहे, चर्चा झालेली आहे की हा इश्यू आम्ही पण लावून धरणार आहोत. माझे मित्र जेठेने आज पेपरमध्ये पण दिलेला आहे. आम्ही पण ते इश्यू लावून धरलेला आहे. निश्चितपणे याचे सकारात्मक रिझल्ट दिसतील असा विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपले माजी जिल्हा परिषदेचे समाज कल्याण सभापती अंकुश जाधव हे या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्यांचं मी स्वागत करतो. ठीक आहे. जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष आणि
1 मिनिटात अंकुशजी आपल्याला शुभेच्छा देत आहेत. नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी मुख्यालयाचे सर्व पत्रकार आणि ज्येष्ठ पत्रकार यांनी आंदोलन हाती घेतलं आहे. त्यांच्या आंदोलना अगदी कळल्या दिवसापासून पाठिंबा व्यक्त केला आहे. सर्व मान्यवर माझे सहकारी मित्र सुद्धा आहेत. खरं तर ज्येष्ठ पत्रकार सामंत साहेब यांनी सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्हा मुख्यालय त्याची नगरपंचायत व्हायला पाहिजे, परंतु मानसिकता तशा नसल्याने उशीर झालाय आणि याचा विपरीत परिणाम या मुख्यालयाच्या लोकांच्या जनमानसावर सुद्धा झालाय. कारण ओरोस जिल्हा परिषद मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना अनेक समस्या आम्हाला काम करताना सगळ्या सहकार्यांना जाणवल्या. आमच्या पत्रकार मित्रांनी सुद्धा लिहिलं बोलतं म्हणजे सगळं आम्हाला जाणीव सुद्धा करून दिली. परंतु जर मनामध्ये आता एकच प्रश्न आहे की आमच्या दोडामार्ग तालुका असेल किंवा वैभववाडी तालुका असेल, तालुका मुख्यालय म्हणून तिथली नगरपंचायत होऊ शकते, तर जिल्ह्याचं मुख्य केंद्रबिंदू असलं आमचे जे ओरोस मुख्यालय आहे, सिंधुदुर्ग नगरी आहे, त्याची नगरपंचायत का होऊ शकत नाही हा प्रश्न सर्व आम्हाला सगळ्यांनाच पडतोय. अगदी राजकीय मानसिकता याच्यामध्ये कुठेतरी कमी पडलं हे प्रकर्षानं माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला मान्यच करावं लागेल. परंतु खऱ्या अर्थानं याची जाणीव आणि जबाबदारी आजच्या दिवशी माझ्या जिल्हा मुख्यालयातील पत्रकार आणि जिल्ह्यातील सगळ्याच पत्रकारांनी आंदोलनाने करून दिली आणि या आंदोलनात तरी माझ्या सकट माझ्या सर्वच राजकीय पक्षातील लोकांचे डोळे उघडतील. सत्ता येतील जातील, अनेक लोक सत्तेवर होती, त्यांनी करायला पाहिजे होतं. आता सत्तेत असलेल्या लोकांनी सुद्धा करायला पाहिजे. कुणाची तरी जबाबदारी लोकांचं जर आपण नेतृत्व करत असो तर लोकांच्या मनामध्ये असलेली नगरपंचायत करण्यासाठी आपण सगळेजणच कटिबद्ध आहोत अशा प्रकारचा आशावाद करतो. ज्या भूतकाळामध्ये चुका झाल्या त्या भविष्यात न करता जे सत्तेत असतील आणि विरोधात असतील त्या सगळ्यांनी जर आपण लोकांच्या विकासासाठी आहोत, या मुख्यालयाच्या विकासासाठी आहोत, हा जर आपलं केंद्रबिंदू असेल तर सर्वच राजकर्त्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आमच्या पत्रकार बांधवांनी जे आज आंदोलन उभं केलंय ते आंदोलना भरभरून आपण प्रतिसाद देऊया आणि जिल्हा मुख्यालयाचे नगरपंचायतीसाठी आपण प्रयत्न करा आणि ती मंजूर करून द्या अशा प्रकारची विनंती करतो. मला बोललेला संधी दिली माझ्या पत्रकार मित्रांचे आभार मानतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या बाळासाहेबांना विनंती करतो की त्यांनी सर्वांचे आभार मानावेत. मुख्यालय पत्रकार संघाने या परिसरातील नागरिकांसाठी जे आंदोलन केलं, आंदोलनाचा पहिला टप्पा आता संपत आहे. हा टप्पा संपल्यानंतर आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. तत्पूर्वी ह्या आंदोलनात सर्वांनीच ओरोस, रानबांबळी, अनाव या परिसरातील नागरिकांनी प्रामुख्याने महिला मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाल्या. या सर्वांचं या परिसरातील व्यापारी बंधू, व्यावसायिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, उद्योजक तसेच जिल्हा पत्रकार संघाचे पदाधिकारी, अनेक दैनिकांचे संपादक, विविध राजकीय पक्षांचे नेते, त्यांचे जिल्हा प्रमुख अशा सर्वांनीच चांगला प्रतिसाद दिला. आणखी आंदोलन सक्सेस जेव्हा होईल की नगरपंचायतीची निर्मितीची घोषणा होईल त्यावेळी ते आंदोलन सक्सेस होईल. म्हणून हा जो काही पाठपुरावा आहे किंवा सहभाग आहे या आंदोलनातला तो सातत्याने कायम ठेवावा. या लोकप्रतिनिधींना किंवा सगळ्याच नागरिकांना मी धन्यवाद देतो. आणखी या ठिकाणी थांबतो. यानंतर आपण जिल्हाधिकाऱ्यांना भेटून निवेदन देऊ आणि पुढली आंदोलनाची दिशा आम्ही सर्वांनाच आवाहन करून कळवू. धन्यवाद. सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत. सगळ्यांनी उभं राहा रे. घोषणा जरा द्या. व्हिडिओ नको. हात वर करा. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत झालीच पाहिजे. सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत, सिंधुदुर्ग नगरी नगरपंचायत, नगरपंचायत.